आज आपण ॲग्री सर्च उद्योग समूह या फेसबुक पेजवरनं उत्तम प्रतीच्या टोमॅटो उत्पादनासाठी एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन हा जो विषय आहे, हा विषय घेऊन आज परत एकदा आपण आलेलो आहोत. अ, मित्रांनो, टोमॅटोची लागवड बऱ्यापैकी काही भागामध्ये झालेली आहे, काही भागामध्ये होणार आहे आणि काही भागामध्ये अर्लीमध्ये लागवड झालेली आहे. म्हणजे एप्रिल, मेच्या आसपास काही भागामध्ये लागवड झालेली आहे. म्हणजे ते प्लॉट साधारणतः फ्लॉवरिंग, सेटिंगच्या आसपास आहेत आणि काही जणांची एक-एक खुडे सुद्धा झालेले आहेत. म्हणजे त्या प्लॉटांचा अंदाज घेऊन आणि आताची लागवडीचा अंदाज घेऊन आज आपण एक औचित्य साधून रिसर्च उद्योग समूहातर्फे मार्गदर्शन करण्यासाठी प्रयत्न करणार आहोत. आजचं जे सेशन आहे तो काळजीपूर्वक तुम्हाला ऐकायचं आहे. कारण बेसिक गोष्टी ज्या आहेत, त्या बेसिक गोष्टी टोमॅटोविषयी मी तुमच्याशी चर्चा करणार आहे आणि त्याचबरोबर जे न्यूट्रिएंट मॅनेजमेंट जो आपला मेजर विषय आहे, त्याविषयी सुद्धा आपण सखोल चर्चा इथं करणार आहोत. मित्रांनो, टोमॅटो हे जे पीक आहे, हे पीक पूर्ण भागामध्ये म्हणजे असं स्पेसिफिक एरिया कुठेच नाहीये की तिथं टोमॅटो घेतलं जात नाही. बऱ्याच ठिकाणी टोमॅटोची लागवड ही मोठ्या प्रमाणात व्हायला लागली. नुसतं पश्चिम महाराष्ट्र, नाशिक भाग नसेल, खानदेश भाग नसेल, तर विदर्भामध्ये, मराठवाड्या भागामध्ये सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटोची लागवड व्हायला लागलेली आहे. आता ह्या ज्या स्लाईड तुम्हाला मी दाखवतोय, या स्लाईडमध्ये महत्त्वाचे काही मुद्दे मी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचा जो मुद्दा सुरुवातीला जो येतो, तो म्हणजे लागवडीचा हंगाम. काही महत्त्वाचे पॉइंट आहेत पहिल्या स्लाईडमध्ये. त्यामध्ये लागवडीचा हंगाम. तर टोमॅटो असं पीक आहे, की ते तुम्ही उन्हाळ्यामध्ये लावू शकतात, हिवाळ्यामध्ये लावू शकतात आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा लावू शकतात. म्हणजे उन्हाळ्यामध्ये तुम्हाला लावायचं असेल, तर तुम्ही जानेवारी, फेब्रुवारीमध्ये लागवड करू शकतात. पावसाळ्यामध्ये लावायचं असेल, तर आता जो तुमचा हंगाम चालू आहे, जून, जुलै या 2 महिन्यामध्ये तुम्ही चांगल्या पद्धतीने टोमॅटोची लागवड करू शकतात. आणि हिवाळ्यामध्ये लावायचं असेल, तर ऑक्टोबर ते डिसेंबर या कालावधीमध्ये तुम्ही टोमॅटो लावू शकता. म्हणजे ओव्हरऑल बघायला गेलं तर 12ही महिने तुम्ही टोमॅटोची लागवड व्हरायटीनुसार लावू शकतात. सर्वात महत्वाचं आहे व्हरायटीनुसार. कारण हंगाम हा चेंज होत असतो, पण आपल्याला हंगामानुसार व्हरायटी सुद्धा चेंज करणं गरजेचं असतं. याच्यामधला दुसरा जो पॉइंट असतो तो म्हणजे सर्वात महत्वाचा नर्सरीमधलं तुमचं व्यवस्थापन. मित्रांनो, नर्सरीमध्ये मी तुम्हाला 3 महत्वाचे पॉइंट सांगेल. एक म्हणजे तुमची व्हरायटी. उन्हाळ्यामध्ये लागवड करायची असेल तर तुम्हाला व्हरायटीचं सिलेक्शन हे त्या उन्हाळ्याच्या व्हरायटीनुसारच करणं गरजेचं आहे. तुम्हाला पावसाळ्यामध्ये लागवड करायची असेल तर पावसाळ्यामधलीच व्हरायटी सिलेक्ट करणं गरजेचं आहे. नाहीतर काही शेतकरी काय करतात, की मला उन्हाळ्यामध्ये लागवड करायची आहे. मग ते पावसाळ्यामध्ये जी व्हरायटी त्यांना चांगलं उत्पन्न मागच्या वर्षी आलेलं असतं, तीच व्हरायटी ते उन्हाळ्यामध्ये लावून देतात. आणि ह्या क्लायमेटमुळे बरचसं त्याच्या उत्पन्नावर विपरीत परिणाम होतो. म्हणून हंगामानुसार तुम्हाला व्हरायटीचं सिलेक्शन करणं गरजेचं आहे. फॉर एक्झाम्पल उन्हाळ्यामध्ये तुम्ही बघाल, मी स्लाईडमध्ये इथं टाकण्याचा प्रयत्न केलेला आहे, की साई 25 असेल, वेलकमची, नंतर वीर 2182 खूप सुंदर व्हरायटी, उन्हाळी व्हरायटी आहे. 1057 तुम्हाला प्रचलित व्हरायटी आहे. 6242 एक प्रचलित व्हरायटी. या उन्हाळ्यामध्ये सर्वात जास्त चालणाऱ्या व्हरायटी आहेत आपल्या भागामध्ये. आता सध्या पावसाळ्याचा सीझन चालू आहे. पावसाळ्यामध्ये सर्वात बेस्ट व्हरायटी असेल तर ती साई 22 आहे. नंतर तुमची सिंजंटाची 2048 एक चांगली व्हरायटी आहे. नंतर रिशिका ह्या भागामध्ये म्हणजे पिंपळगाव एरिया जो आहे त्या भागामध्ये रिशिका म्हणून व्हरायटी जी येते. त्याच्यामध्ये 2 भाग येतात. एक 225 येते, एक 205 येते. ती व्हरायटी सुद्धा पावसाळ्यामध्ये उत्कृष्ट काम करते. परत नामधारीची एक व्हरायटी आहे 1068 म्हणून नामधारीची व्हरायटी आहे. ती सुद्धा पावसाळ्यामध्ये उत्कृष्ट काम करते. केसर असेल, अनिशा एक चांगली व्हरायटी, ती सुद्धा पावसाळ्यामध्ये उत्कृष्ट काम करते. आणि वीर 2182 ही वीर 2182 ही व्हरायटी उन्हाळ्यामध्ये पण चांगली काम करते आणि पावसाळ्यामध्ये सुद्धा ती जास्त पाणी साचून राहणाऱ्या जमिनीमध्ये सुद्धा चांगलं उत्पन्न देते. सेटिंग चांगली होते, माल भरपूर निघतो. कारण माझ्या घरी सुद्धा आता सध्या ही वीर 2182 व्हरायटी लावलेली आहे. तर व्हरायटीचं सिलेक्शन हे तुम्हाला सीझननुसार करणं गरजेचं आहे. सर्वात महत्वाची स्टेप आणि महत्वाची कन्सेप्ट तुम्हाला समजून घेणं गरजेचं आहे. आता दुसरी नर्सरी मधली स्टेज असते ती म्हणजे ट्रेचं सिलेक्शन. बघा, बऱ्याच वेळेस शेतकरी काय करतो, की ऐन वेळेस टोमॅटो लागवड करण्याचा प्लॅन करतो. मित्रांनो, ऐन वेळेस टोमॅटो लागवड करण्याचा जर प्लॅन केला आणि प्लॅन केल्यानंतर जर तुम्ही नर्सरीवाल्याला फोन केला, तर नर्सरीवाला आपल्याला उरलेलं म्हणजे त्याचं जे बुकिंग असतं, त्या बुकिंग मधलं उरलेलं जे रोप असतं, जे गेलेलं नसतं ते रोप देतो किंवा मग त्याचं थोडंसं वय जास्त झालेलं असतं, असं सुद्धा रोप तुम्हाला देणं त्याला भाग पडतं किंवा तो देत असतो. म्हणून तुम्हाला नर्सरीमधनं जर रोप घ्यायचा असेल, प्रॉपर प्लॅनिंगनेच तुम्हाला लागवडीची डेट ठरवूनच
तुम्हाला नर्सरीमध्ये ते बुक करावं लागेल. बुक केलेलं रोप कधीही चांगलं असतं, त्याला मॅनेजमेंट चांगली असते, त्याला कालावधी चांगला मिळालेला असतो आणि त्याच्यामुळे बुक केलेलं रोपच तुम्ही घेतलं आणि प्लॅनिंगनुसारच मॅनेजमेंट केली आणि लागवड केली तर तुम्हाला त्या रोपाची क्वालिटी चांगली भेटते. कारण नर्सरीच्या रोपाची क्वालिटी तुमच्या उत्पन्नावर खूप मोठा विपरीत परिणाम करत असते आणि त्याच्यासाठी प्लॅनिंगनुसारच तुम्ही त्याला 25 दिवस अगोदर जर सांगितलं, तर नर्सरीवाला व्यवस्थित तुम्हाला रोप तयार करून देऊ शकतो. त्याच्यामध्ये मला एक सांगायचं असं इथं वाटतं, की आपल्या नर्सरीमध्ये 2 प्रकारचे ट्रे भेटत असतात. एक साधारणतः 70 कोनांचा ट्रे असतो आणि साधारणतः 90-95 कोनांचा ट्रे असतो. तर जास्त मोठ्या कोनांचा जर ट्रे आपण घेतला टोमॅटोसाठी मी म्हणेल स्पेशली, तर तो आपल्याला पुढील प्लांटेशन नंतर जे प्रॉपर रोप सेट जे म्हणतो आपण, ते प्रॉपर सेट होण्यासाठी खूप मदत करत असतो. कारण कोणाची साईज जास्त असते, कोणाची साईज मोठी असल्यामुळे तुमचा जो त्या रोपाचा जो रूट झोन असतो, तो रूट झोन सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये चांगल्या पद्धतीने डेव्हलप होतो. आणि समजा आपण 2-5 दिवस लेट जरी झालो, तरी सुद्धा जी रूट कॉइलिंगचा जो विषय आहे, म्हणजे खालून जे रूट बेंड होतं, खालून जी रिंग होते त्या रूटला, त्या मुळीला, ती सुद्धा तिथं मोठ्या जर कोणाचा जर ट्रे असेल तर तिथं तुम्हाला ती समस्या उद्भवत नाही. कारण छोट्या कोणामध्ये समजा तुमचा कालावधी थोडा जरी 2-3 दिवस लेट झाला, तर तिची जी मेन रूट असतं, टॅप रूट म्हणतो आपण, ते जे टॅप रूट असतं, ते टॅप रूट खाली बेंड होतं आणि बेंड झाल्यानंतर समजा आपण ते तसं तसं रोप जर ट्रान्सप्लांट केलं, तर ट्रान्सप्लांट केल्यानंतर साधारणतः फ्लॉवरिंग लागण्याच्या स्टेजला किंवा ज्यावेळेस त्या पिकाला अन्नद्रव्याची गरज जास्त असते, त्यावेळेस अन्नद्रव्य अपटेक करण्याच्या वेळेस जर रूट त्याची कॉईल असेल, बेंड असेल, तर त्याला पाहिजे तसं अन्नद्रव्य भेटत नाही आणि त्याच्यावरती मग बोकड्या असेल किंवा व्हायरस सारखं आपल्याला काही-काही ठिकाणी प्लॉटमध्ये 10-10, 15-15 झाडं हे दिसत असतात. म्हणून सर्वात महत्त्वाचं तुमचे 2 पैसे जास्त जाऊ द्या. मी म्हणेल की 10 ते 15 पैसे, 20 पैशापर्यंत तुम्हाला रोपामागे खर्च वाढतो मोठ्या कोणामध्ये. पण तुम्हाला चांगल्या पद्धतीचं रोप तिथं भेटू शकतं आणि त्याचा फायदा तुम्हाला पुढे तेवढे पैसे तुम्हाला पुढे वसूल करता येतात. म्हणून ही एक सर्वात महत्वाची काळजी आहे, की तुमच्या रोपाची तुम्ही जेव्हा ऑर्डर देत असतात, त्यावेळेस त्याला सांगायचे, की बाबा मला 70 कोनी मोठ्या ट्रेमध्येच मला रोप बनवून दे, लागलं असं 2 पैसे तू जास्त घे. नंतर रोपाचं वय साधारणतः पावसाळ्यामध्ये असेल किंवा उन्हाळ्यामध्ये असेल, तुमचं रोप हे 22 ते 25 दिवसापर्यंत तयार होऊन जातं. 25 दिवसाच्या पुढे रोपाचं वय हे वाढायला लागतं आणि समजा हिवाळा असेल, हिवाळ्यामध्ये थंडी जास्त असल्यामुळे सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटत नसल्यामुळे तुम्हाला रोपाचा कालावधी हा जास्त लागत असतो, 30 दिवसापर्यंत लागत असतो. म्हणजे साधारणतः पावसाळ्यामध्ये आणि उन्हाळ्यामध्ये तुम्ही 21 ते 25 दिवसापर्यंत रोप लावू शकतात आणि समजा हिवाळ्यामध्ये तुम्हाला रोप लावायचं असेल तर ते 30 दिवसापर्यंत लावू शकतात. त्याच्यापुढे शक्यतो रोप घेऊ नये कारण त्याच्याने खालचं रूट बेंडिंग होऊन आणि नंतर तुम्हाला प्रॉब्लेम येतो. ट्रान्सप्लांट केल्यानंतर तुम्हाला प्रॉब्लेम होतो. ह्या मेजर महत्वाच्या गोष्टी आहे. तुम्ही जर व्यवस्थित नर्सरीवाल्याशी जर बोलले आणि त्या पद्धतीने त्याला सांगितलं, तर तो छान पद्धतीने तुम्हाला रोप तयार करून देऊ शकतो. तिसरा जो महत्वाचा विषय येतो तो मल्चिंग पेपरचा वापर. बघा, मल्चिंग पेपरचा वापर तुम्हाला आता मी शक्यतो जास्त करून पावसाळी मॅनेजमेंट विषयीच बोलेल. म्हणजे आताच्या लागवडी ज्या आहेत त्याच्याविषयीच बोलेल. समजा तुमच्याकडे झाड जमीन असेल, पाणी धरून ठेवण्याची क्षमता त्या जमिनीमध्ये जास्त असेल, लिचिंग होत नसेल, पाण्याचं लिचिंग होत नसेल, तर अशा जमिनीमध्येच तुम्ही शक्यतो मल्चिंग पेपरचा वापर करणं गरजेचं आहे. नाहीतर मग तुम्हाला जर खर्च थोडा कमी करायचा असेल, तुमची जमीन चांगली वेल ड्रेन सॉइल आहे, पाणी साचत नाहीये, अशा जमिनींमध्ये तुम्ही मल्चिंग पेपर वापरला नाही तरी चालेल. पण जाड जमीन असतील, पाणी साचून राहत असेल, तर पावसाळीमध्ये तुम्हाला लागवड करायची असेल, तर मल्चिंग पेपरचा तुम्ही अवश्य वापर करा. ही एक थोडीशी काळजी घेणं गरजेचं आहे. चौथी सर्वात महत्वाची म्हणजे नेक्स्ट पुढची जी महत्वाची स्टेप आहे, ती म्हणजे लागवडीची दिशा. बघा मित्रांनो, सर्वात महत्वाचा हा पॉइंट, की तुम्ही लागवड कोणत्या दिशेकडनं कोणत्या दिशेकडे करा. म्हणजे पूर्व-पश्चिम लागवड करता की उत्तर-दक्षिण लागवड करता. याच्यामध्ये मी एकच म्हणेल, की तुम्हाला कोणताही भाजीपाला लावायचा असेल, तर तुमची लागवड ही उत्तर-दक्षिण असणं गरजेचं आहे. उत्तर-दक्षिण जर तुमची लागवड असेल, तर तुम्हाला सूर्यप्रकाश हा 12 पर्यंत त्या साईडहून भेटतो आणि दुपारून 12 नंतर तुम्हाला या साईडहून भेटतो. म्हणजे दोन्ही साईड कडनं पूर्व-पश्चिम जेव्हा सूर्य हा येत असतो त्यावेळेस दोन्ही साईडकडनं त्या पूर्ण सरीला चांगल्या पद्धतीने सूर्यप्रकाश भेटतो आणि पावसाळ्यामध्ये सर्वात मेजर प्रॉब्लेम असतो तो म्हणजे सूर्यप्रकाशाचा. सूर्यप्रकाश व्यवस्थित असेल तर तुमचे जवळ-जवळ 50 ते 60% रोग हे कमी होतात. आणि आपण लागवड जेव्हा समजा पूर्व-पश्चिम लागवड केली, तर सूर्यप्रकाश हा वन साइडेडच तुम्हाला त्या झाडाला भेटत असतो आणि एक साइडला सेटिंग होणं, दुसऱ्या साइडला रोगाचा अटॅक वाढणं, हे बरेचसे प्रॉब्लेम होतात. म्हणून
तुम्हाला लागवडीची दिशा ही पश्चिम उत्तरच असणं गरजेचं, सॉरी दक्षिण उत्तरच असणं गरजेचं आहे. दक्षिण उत्तरमध्ये सेटिंग सुद्धा खूप छान होते. म्हणजे फ्लॉवरिंग लागल्यानंतर तिचं ड्रॉपिंग न होता तिचं प्रॉपर फळामध्ये रूपांतर होणं, याला आपण सेटिंग म्हणत असतो. तर सेटिंग सुद्धा खूप छान पद्धतीने जर तुमची उत्तर दक्षिण जर लागवड असेल तर तुमची सेटिंग खूपच छान होते आणि तुम्हाला ऍव्हरेज मध्ये सुद्धा फरक जाणवेल. हे तुम्ही प्रॅक्टिकली करून बघा किंवा काहींना अनुभव सुद्धा आलेला असेल. आता लागवडीचं अंतर जे आहे, या अंतराविषयी तुम्हाला जर पावसाळ्यामध्ये लागवड करायची असेल तर एका बेडवर तुम्ही सिंगल लाईनच लावा, असं मी म्हणेल. प्रॅक्टिकली मी जेव्हा अनुभव घेत असतो, जेव्हा फील्डवर जात असतो, तिथं मी बघत असतो की बरेच जण झिकझॅकने लागवड करतात आणि झिकझॅक मध्ये जर लागवड झाली तर तुम्ही जेव्हा बांधणी करतात तर बांधणी करत असताना दोन झाडं तुम्ही एकत्र बांधतात, एकाच तारीला दोन झाडं बांधतात आणि त्यावेळेस ते त्याचे याची फांडी आणि याची फांडी एकत्र येते, फ्लावर जे असतात ते एकत्र येतात आणि तिथं प्रॉपर सूर्यप्रकाश खालच्या फुलांना भेटत नाही आणि सूर्यप्रकाश जर प्रॉपर भेटला नाही तर मग त्या फुलाचं रूपांतर फळामध्ये होत नाही. मग येलो होणं, ड्रॉपिंग होणं, मग त्याच्यावरती आपण वेगवेगळी स्प्रे घेतो, सेटिंगसाठी स्प्रे घ्या किंवा ड्रॉप होते म्हणून एखादं बुरशीनाशक घ्या वगैरे वगैरे, खर्च खूप आपला वाढतो आणि मित्रांनो उत्पन्नामध्ये 100% घट होते. बऱ्याच शेतकऱ्यांना असं वाटतं की आपण जेवढी दाट लागवड केली तेवढं तुम्हाला उत्पन्न चांगलं भेटेल, असं नाहीये. तुम्ही सिंगल लाईन तुम्ही ड्रीपवर लावा, सिंगल लाईन तुम्ही बेडवर लावा. दोन रोपामधलं अंतर कमीत कमी 1.25 ते 1.5 फूट ठेवा, त्याच्या कमी नका ठेवू. 1 फुटावर काही काही लोक अर्धा फुटावर लागवड करतात, 25-25 सेंटीमीटरवर लागवड करतात. 1 फूट सुद्धा तुमचं दोन रोपामधलं अंतर नाही पाहिजे. कमीत कमी 1.5 फूट ते जास्तीत जास्त 2 फुटापर्यंत तुम्ही दोन रोपामधलं अंतर ठेवायचे आणि दोन सरीमधलं अंतर कमीत कमी तुमचं 5 फूट असलं पाहिजे, जास्तीत जास्त 6 फूट असलं पाहिजे. बरेच जण म्हणतील की हे काय सांगतायत बाबा 5 फूट आणि 6 फूट. मित्रांनो तुम्ही करून बघा. उन्हाळ्यामध्ये ठीक आहे तुम्ही अंतर थोडंसं कमी केलं तर चालतं, सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटतो, पण पावसाळ्यामध्ये तुमचं 2 रो मधलं अंतर कमीत कमी 5 फूट पाहिजे आणि दोन रोपामधलं अंतर 1.25 ते 1.5 फूट, जास्तीत जास्त 2 फुटापर्यंत पाहिजे. याच्याने काय होतं, प्रॉपर पूर्ण झाडाला सूर्यप्रकाश भेटतो. मी सूर्यप्रकाशाविषयी घडी घडी तुमच्याशी बोलतोय का, कारण सूर्यप्रकाश प्रॉपर जर असेल तर फोटोसिंथेसिस खूप चांगल्या पद्धतीने झाडाच्या पानामध्ये होतं आणि फोटोसिंथेसिस चांगल्या पद्धतीने झालं तर ऑटोमॅटिकली तुमच्या झाडामध्ये अन्न तयार करण्याची प्रोसेस चांगली होते आणि ऑटोमॅटिकली तुमच्या पूर्ण झाडाची चयापचय क्रिया चांगली राहते. झाडावरती अति जो खर्च आपण करतो, रोगावर असेल, किडींवर असेल, अन्नद्रव्यांवर असेल, त्याचा खर्च बराचसा कमी होतो आणि तुमचं पातळ लागवड, आपण त्याला पातळ लागवड तुम्ही म्हणाल, जर पातळ लागवड झाली म्हणून तुमचं उत्पन्न कमी होईल असं काही नाही. आता ज्या संकरित व्हरायटी आलेल्या आहेत त्यांना फुटवे भरपूर आहे, सेटिंग भरपूर होते, फ्लॉवरिंग भरपूर लागते, त्याच्यामुळे तुम्ही त्याचं टेन्शन घ्यायचं नाहीये की तुमचं पातळ लागवड केली 1.5x5 वर मी लागवड केली म्हणून माझं उत्पन्न कमी होईल, असं नाही. तुम्ही शक्यतो पावसाळ्यामध्ये सिंगल लाईन एका बेडवर ठेवण्याचा प्रयत्न करा. दोन बेड मधलं अंतर कमीत कमी 5 फूट आणि दोन रोपामधलं अंतर कमीत कमी 1.25 फूट आणि जास्तीत जास्त तुमचं 2 फुटापर्यंत ठेवलं तर तुम्हाला 100% त्याचा फायदा होईल. नंतर सापळे पीक तुम्ही लावू शकतात. मका असेल किंवा झेंडू असेल, याचा तुम्ही चारी बाजूला वापर केला तर तुम्हाला बऱ्यापैकी रस शोषक किडींवरती आणि हवा जी असते, जी वारे जे सुटतात तुमच्या पावसामध्ये, तर त्याच्यापासून तुमच्या झाडाचं प्रोटेक्शन होऊन आणि तुमचं जी बांधणी नंतरचे जे झाड कोमलण्याची जी प्रॉब्लेम असतात टोमॅटोमध्ये, ते सुद्धा बऱ्यापैकी कमी होण्यासाठी मदत होते. कामगंध सापळे, आता कामगंध सापळे मी हा पॉईंट इथं का टाकलाय, कारण मेजर समस्या आली ती म्हणजे फळमाशीची. टोमॅटोमध्ये फळमाशीची मेजर समस्या आलेली आहे. तुम्हाला जी कुकुरबिटेसी जी व्हरायटी बेस जे फळमाशी तुम्हाला भेटते, म्हणजे आपण कलिंगड, खरबूज अशा पिकांना ज्या लावतो, ती माशी जी असते ती माशी टोमॅटोवर येत असते. म्हणून त्या माशीचे कामगंध सापळे तुम्हाला लावणं गरजेचं असतं. डॉर्सेलिस म्हणून दुसरी एक असते, तर डॉर्सेलिस ही शक्यतो टोमॅटोवर येत नाही, ही फळ पिकांवर येते. म्हणजे याच्यावर असेल, आंबा असेल, पेरू असेल, याच्यावरती डॉर्सेलिस येते. कुकुरबिटेसी जी व्हरायटी फॅमिली बेस जी फळमाशी आहे, ती फळमाशी तुमची टोमॅटोवरती जास्त करून अटॅक करत असते. म्हणून कुकुरबिटेसी बेस फॅमिलीचे कामगंध सापळे तुम्ही एकरी कमीत कमी 8-10 जर लावले, साधारणतः सेटिंग होण्याच्या कालावधीमध्येच तुम्ही त्याला लावून दिले तर तुम्हाला बऱ्यापैकी फळमाशीला कंट्रोल करण्यासाठी मदत होते. कारण फळमाशीला असं काही मार्केटमध्ये काही औषध नाही की ते मारलं म्हणजे फळमाशी कमी होईल. ती औषधाचा वास आला की ती निघून जाते बाहेर प्लॉटच्या आणि नंतर ती परत येऊन बसते. शक्यतो कामगंध सापळे लावायचे असतील तर चारी बांधांच्या चारी साईडला लावा, म्हणजे शक्यतो बाहेरची माशी प्लॉटमध्ये एंट्रीच करणार नाही. म्हणून चारी बाजूंना जर तुम्ही कामगंध सापळे लावले व्यवस्थित, एका साईडला 3-4, दुसऱ्या साईडला 3-4, त्याच्या विरुद्ध साईडला 3-4 आणि याच्या विरुद्ध साईडला 3-4 असे जर लावले तर
एक साधारणतः 7, 8, 9 कामगंध सापळे तुमच्या एरियाच्या इन्फेक्शननुसार, तुमच्या अनुभवानुसार तुम्ही लावू शकतात. त्याच्यानंतर जी महत्वाची गोष्ट जी आहे ते पिवळे स्टिक, येलो स्टिक किंवा आपण म्हणतो की ब्लू स्टिक. तर शक्यतो टोमॅटोमध्ये याच्यासाठी पांढऱ्या माशीसाठी आणि मावा, तुडतुडा याच्यासाठी तुम्ही येलो स्टिकचा वापर करायचा आहे. येलो स्टिकचा वापर तुम्ही जेवढा केला तेवढं तुमचं रस शोषक कीड ही कमी येईल आणि रस शोषक कीड जेवढी कमी येईल तेवढं तुमच्या प्लॉटवरती व्हायरसचा अटॅक असेल किंवा तिरंगासारखं म्हणजे आपण त्याला तिरंगा व्हायरस म्हणतो. असे जे व्हायरस असतील जे रस शोषक किडीमुळे एका झाडावरून दुसऱ्या झाडावर किंवा एका फळावरून दुसऱ्या फळावर ट्रान्सफर होत असतात ते सुद्धा ऑटोमॅटिकली तुम्हाला कमी झालेले दिसतील. म्हणून येलो स्टिकचा वापर तुम्हाला करणं गरजेचं आहे. नंतर लास्ट जो आहे तो मुळी वाकडी होणे. याच्याविषयी मी तुमच्याशी बोललोय की जी तुमचं रूट आपण जे लावतो, जे रोप लावतो, त्या रोप लावत असताना जर मजुराने आता ती तसं राहिलं नाही. आता कोकोपीट डायरेक्ट आपण टाकत असतो, लावत असतो. पण जर तुमचं रोपाचं वय जास्त असेल तर खाली रूट कॉईल होतो, बेंड होतो आणि जसं जसं रोप लावलं आपण तर त्याचा नंतर तुम्हाला फ्लॉवरिंग आणि सेटिंगच्या कालावधीमध्ये त्या झाडावरती ट्रेस आलेला दिसतो, ताण आलेला दिसतो आणि ताण आलेल्या झाडावरती नंतर आपण काहीच करू शकत नाही. त्याला काहीच औषध नाही. म्हणून तुम्हाला मी पहिली जी गोष्ट सांगितली की नर्सरी मॅनेजमेंटमध्ये जे तुम्हाला टिप्स मी सांगितल्या की तुमचं 25 दिवसाच्या आसपासच रोप पाहिजे. त्याच्यानंतर रोपाचं वय जास्त असेल तर बेंडिंग होण्याचे चान्सेस जास्त असतात. तर ह्या गोष्टी तुम्ही जर काळजीपूर्वक घेतल्या तर तुम्हाला 100% तिथं फायदा होईल. आता पुढची जी आता हे जे बेसिक गोष्टी होत्या, या बेसिक गोष्टी तुम्हाला सांगितल्या. या बेसिक गोष्टीमध्ये जे महत्वाचे पॉईंट होते ते तुम्ही महत्वपूर्ण ऐकण्याचा प्रयत्न केला असं मी गृहीत धरतो आणि पुढे जातो. मित्रांनो, टोमॅटो हे जे पीक आहे, या पिकाला जवळ-जवळ 17 अन्नद्रव्यांची गरज असते. आता 17 अन्नद्रव्यांची गरज जी आहे, हे प्रत्येक पिकाला असते. पण टोमॅटो पिकाला काही असे अन्नद्रव्य आहेत, की खूप ते जास्त प्रमाणामध्ये लागत असतात. त्याचा वापर तुम्हाला एक्स्ट्रा करावा लागतो. कारण आत्ताच्या ज्या व्हरायटी आहेत, हे हायब्रिड व्हरायटी आहेत. हायब्रिड व्हरायट्यांना उत्पन्न जास्त निघण्यासाठी त्याच्यामध्ये काही जेनेटिकल चेंजेस केलेले असतात आणि त्याच्यामुळे उत्पन्न जास्त घेण्यासाठी त्या झाडाला जास्त अन्नद्रव्य सुद्धा पुरवणं गरजेचं असतं. जास्त म्हणजे बॅलन्स फॉर्ममध्ये तुम्हाला न्यूट्रिएंट मॅनेजमेंट किंवा त्याला आपण म्हणतो की एकात्मिक पद्धतीने अन्नद्रव्य व्यवस्थापन करणं गरजेचं असतं. जर समजा तुम्ही हायब्रिड व्हरायटी लावली आणि तुम्ही जुन्या पद्धतीनेच जर मॅनेजमेंट करण्याचा प्रयत्न केला तर ऑटोमॅटिकली त्या अन्नद्रव्याच्या ताणामुळे किंवा अन्नद्रव्याच्या कमतरतेमुळे झाडावरती ताण येतो आणि ते झाड मग वेगवेगळ्या रोगाला असेल, किडीला असेल हे बळी पडत असते. म्हणून अन्नद्रव्य व्यवस्थापन करत असताना टोमॅटो पिकाला मी तुम्हाला पुढे सांगेल की महत्वाचे असे काही न्यूट्रिएंट आहे की त्याचं ऍप्लिकेशन हे तुम्हाला फवारणीद्वारे किंवा ड्रीपद्वारे हे टाइम नुसार किंवा व्यवस्थित स्टेजनुसार देणं गरजेचं आहे. याच्यामध्ये मेजर तुम्हाला जे वातावरणामधनं भेटतात ते कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन, क्लोरीन, नंतर आपले मुख्य अन्नद्रव्य म्हणजे नत्र, स्फुरद, पालाश, दुय्यम अन्नद्रव्यामध्ये कॅल्शियम, मॅग्नेशियम, गंधक आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामध्ये तुमचा फेरस असेल, मॅग्नीज असेल, झिंक, कॉपर, बोरॉन, मॉलिब्डेनम आणि निकेल असे जवळ-जवळ 17 अन्नद्रव्य तुमच्या त्या झाडाला गरजेचे असतात. त्याच्यापैकी एक जरी अन्नद्रव्य कमी पडला, समजा तुम्ही सर्व अन्नद्रव्याचं बॅलन्स न्यूट्रिशन केलं, पण समजा तुम्ही बोरॉनच त्या झाडाला दिलं नाही किंवा कमी पडलं, तर बोरॉनची कमतरता दुसरं अन्नद्रव्य भरून काढू शकत नाही. त्याला बोरॉनच तिथे द्यावा लागतो आपल्याला आणि बोरॉनची जागा बोरॉनच भरून काढतो. बोरॉनचं जे काम आहे ते बोरॉनच करू शकतो. म्हणून आपल्याला ह्या 17 अन्नद्रव्यांना बॅलन्स फॉर्ममध्ये कसं वापरायचं हेच आपल्याला इथून पुढच्या 15 ते 20 मिनिटांमध्ये बघायचंय. आता मी तुम्हाला काही अन्नद्रव्याचे कमतरतेचे लक्षणं आणि त्याचे लक्षणं कुठे दिसतात आणि कसे दिसतात याच्याविषयी 1-2 मिनिटांमध्ये सांगतो. आता एक-एक स्लाइड आपण बघू. त्याच्यामध्ये एक-एक अन्नद्रव्याचे कमतरतेचे लक्षणं मी प्रेझेंट करण्याचा प्रयत्न केलेला आहे. नत्र कमतरता ही कधीही झाडाच्या जुन्या पानांवर दिसत असते. बघा मी एक स्पष्ट तुम्हाला सांगतो. तुम्हाला जे मी 17 अन्नद्रव्य सांगितले त्याच्यापैकी कार्बन, हायड्रोजन, ऑक्सिजन हे 3 अन्नद्रव्य थोडे बाजूला सोडा. ते आपल्याला बाहेरून देण्याची गरज पडत नाही. पण मुख्य अन्नद्रव्यामधला नत्र, स्फुरद आणि पालाश हे 3 अन्नद्रव्य आणि दुय्यम अन्नद्रव्यामधला मॅग्नेशियम हे जे 4 अन्नद्रव्य आहेत, ह्या अन्नद्रव्यांची पिकामधलं जे वहन आहे, हे वहन फास्ट असल्यामुळे किंवा त्याला आपण म्हणतो इंग्लिशमध्ये मोबाईल असल्यामुळे ते फास्टली वरच्या शेंड्याच्या पानांकडे निघून जातात. म्हणून कधी पण तुम्हाला नत्राची, स्फुरदची, पालाशची आणि मॅग्नेशियमची कमतरता ही जुन्या पानांवर दिसते. नत्र, स्फुरद आणि पालाश, मॅग्नेशियम याची कमतरता तुम्हाला जुन्या पानांवर दिसते. एक-एक मी तुम्हाला सांगेल. आणि बाकीचे जे आहेत ते म्हणजे फेरस, मॅग्नीज, झिंक, कॉपर, परत तुमचं सल्फर
हे जे अन्नद्रव्य आहेत, हे अन्नद्रव्याची कमतरता तुम्हाला जास्त करून शेंड्याच्या पानांकडे किंवा वरच्या पानांकडे, यंग लीव्हजकडे जास्त करून दिसत असते. कारण याची मोबिलिटी ही जी पिकामध्ये आहे ती खूप कमी आहे, की मॉडरेटली मोबाईल आहेत हे मी जे तुम्हाला न्यूट्रिएंट सांगितले ते. हे मॉडरेटली मोबाईल असल्यामुळे ते तुमच्या जुन्या पानांमध्येच स्थिर होतात. जुन्या पानांमध्येच ते त्यांचं काम पूर्ण करतात आणि ते पुढच्या पानाकडे किंवा यंग लीव्हजकडे पोहोचू शकत नाही. कारण ई मोबाईल किंवा मॉडरेटली मोबाईल असल्यामुळे ते पुढच्या पानाकडे पोहोचू शकत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला कधीही मायक्रोन्यूट्रिएंटची कमतरता, सल्फरची कमतरता ही वरच्या पानांवर किंवा मधल्या पानांवर मोठ्या प्रमाणामध्ये दिसत असते. नंतर तिसरी जी स्टेज येते किंवा तिसरे जे न्यूट्रिएंट येतात ते म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन. हे जे 2 न्यूट्रिएंट आहेत मित्रांनो, कॅल्शियम आणि बोरॉन हे अन्नद्रव्य तुमच्या कोणत्याही पिकामध्ये डायरेक्टली इमोबाईल आहेत. इमोबाईल बघा मोबाईल म्हणजे फास्टली मूव्ह होतात, त्याच्यामुळे कमतरता जुन्या पानांवर दिसते. मॉडरेटली मोबाईलमध्ये हळू मूव्ह होतात म्हणून जुन्या पानांवर कमतरता न दिसता ती वरच्या पानांवर दिसते. आणि 2 असे न्यूट्रिएंट आहेत ते म्हणजे कॅल्शियम आणि बोरॉन ही डायरेक्टली इमोबाईल आहेत. ई मोबाईल म्हणजे जिथं ते पोहोचले तिथून पुढच्या पानाकडे ते ट्रान्सलोकेट होत नाही. त्याला मग खूप कालावधी लागतो, खूप त्याला स्टिम्युलंट काही वापरावं लागतात, तेव्हा ते एका पानामधून दुसऱ्या पानामध्ये कुठेतरी पोहोचतात. म्हणून कधीही बोरॉनची आणि कॅल्शियमची कमतरता तुम्हाला पानांपेक्षा फळांवर जास्त दिसते. फळांना काळा डाग येणे, तडा जाणे, वरती क्रॅचेस पडणे, पुढे मी तुम्हाला फोटो दाखवेल. पण सांगण्याचं तात्पर्य काय की तुम्ही मोबिलिटी प्रत्येक अन्नद्रव्याची लक्षात घ्या आणि त्यानुसार अन्नद्रव्य व्यवस्थापन कसं करायचं हे पण समजून आपण पुढे घेणार आहोत. ही तुमची नत्र कमतरता, जुने पानं तुमचे जे असतात ते पिवळे पडतात, येलो होतात. विथ व्हेन म्हणजे शिरा सुद्धा त्याच्या येलो होतात. ही स्फुरद कमतरता, खालचे जे जुने पानं असतात ते जांभूळ कलरचे दिसतात तुम्हाला. पूर्ण जांभूळ कलरचे इनिशियल स्टेजला सुरुवातीला कडा जांभूळ होतात, नंतर हळूहळू ते पान पूर्ण जांभूळ होतं, नंतर ते करपतं आणि ते खराब होतं. ही तुमची स्फुरद कमतरता. मित्रांनो, पावसाळ्यामध्ये नत्राची गरज त्या पिकाला जास्त नसते. कारण काय होतं वातावरणामध्ये खूप आर्द्रता असते आणि आर्द्रतामुळे वातावरणातील नत्राचं स्थिरीकरण पण मोठ्या प्रमाणात होतं. आणि दुसरी सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे की जमिनीमध्ये मॉइश्चर लेव्हल जास्त असते. पाणी पावसामुळे व्यवस्थित बॅलन्स असतं आणि त्याच्यामुळे तुमच्या जमिनीमध्ये समजा वॉटर लॉगिंग झाली, लिचिंग न होता जर पाणी जास्त साचून जर राहिलं, तर तुमची जी इनिशियल व्हाईट रूट जे असतात, त्याला आपण पांढरी मुळी म्हणतो. ही पांढरी मुळी बऱ्यापैकी खराब होते आणि पांढरी मुळी पुढचं टोक खराब झालं, त्या मधलं टोक खराब झालं, तर शेवटचं जे टोक असतं म्हणजे जिथं ते टॅप रूटला जे सब ब्रँचेस फुटलेले असतात मुळीचे, तिथं जे टोक असतं तिथून मोठ्या प्रमाणामध्ये नत्राचं ऍब्सॉर्प्शन हे इझिली तुमच्या पिकामध्ये होत असतं. काय बोलतो लक्षात घ्या. मुळी असतील, तर मुळीला जी मुळीचे जे भाग आहे म्हणजे पहिलं टोक आहे, मधला भाग आहे आणि शेवटचा एक भाग आहे. तर टोकामधनं काही अन्नद्रव्य वेगवेगळे असतात ते आपटेक होत असतात. मधल्या भागामधनं काही अन्नद्रव्य आपटेक होत असतात. आणि नत्र असा घटक आहे की तो जरी समजा पुढची मुळी खराब झाली तरी शेवटच्या भागामधनं बऱ्यापैकी ते अन्नद्रव्य ते नायट्रोजन आपटेक ते झाड करत असतं. म्हणून पावसाळ्यामध्ये तुम्हाला जास्त एक्स्ट्रा नायट्रोजन किंवा एक्स्ट्रा नत्रयुक्त खतांचा वापर करणं गरजेचं नसतं. पण त्याच्या विरुद्ध स्फुरद हा असा अन्नद्रव्य आहे की तो कधीही तुमच्या मुळीच्या टोकामधनच तो उचलला जातो किंवा मुळीला त्याच्यापर्यंत पोचावं लागतं. म्हणून पावसाळ्यामध्ये जेव्हा टोमॅटो मॅनेजमेंट आपण करत असतो, तेव्हा आपल्याला स्फुरदयुक्त खताचा वापर रूट झोन जवळ देणं किंवा फवारणीद्वारे देणं हा गरजेचा असतो. स्टेप बाय स्टेप आपण कसा द्यायचा, काय द्यायचं ते आपण पुढे बघू. पालाश हा कमतरतेचे लक्षणं सुद्धा जुन्या पानांवरच दाखवतो. पालाची कमतरता इथं जे स्लाइडमध्ये दिसतंय, की याच्यामध्ये येलो जे लीव्हज असतात, ते येलो लीव्हज हे साइडला कडेला येलो होतात. कडेला येलो झाल्यानंतर मग ते हळू करपतात. करपा आल्यासारखं जसं पान दिसतं ना, तसं तुम्हाला जुनं पान मध्ये ओळल्यासारखं, वाटी झाल्यासारखं आणि त्याला साइडने कडेला थोडेसे करप्यासारखे स्पॉट दिसतात. तर समजायचं की ही आपली पालाश कमतरता आहे. मित्रांनो, ज्या भागामध्ये जास्त पाणी साचून राहतं, जास्त काळ्या जमिनी आहेत त्या भागामध्ये पोटॅशचं आपटेक बऱ्यापैकी कमी होतं आणि कमी आपटेक झाल्यामुळे तुम्हाला पालाश कमतरता दिसते. आणि पालाची कमतरता जर एकदा आली तर झाडामध्ये रेजिस्टन्स पॉवर कमी होते, प्रतिकार शक्ती कमी होते आणि मग ते झाड भुरीला, डाउनीला किंवा अर्ली ब्लाइटला, लेट ब्लाइटला हे बळी पडत असतं. म्हणून पालाश लेवल बऱ्याच लोकांना असं वाटतं की माझ्या जमिनीमध्ये खूप मोठ्या प्रमाणात पालाश आहे म्हणून मला बाहेरून द्यायची गरज नाही, फवारणीमधून द्यायची गरज नाही. पण तुमच्या 2 सॉइल पार्टिकल मध्ये जो पालाश बसलेला आहे एक्सचेंजेबल फॉर्म मध्ये, तो पालाश तुम्हाला पिकाला अवेलेबल फॉर्म मध्ये करून द्यायचा असेल तर बाहेरून तुम्हाला दुसरा पालाश देणं गरजेचं असतं. जेणेकरून त्या पालाची जागा हा बाहेरचा पालाश घेतो आणि तो एक्सचेंजेबल फॉर्म मधला पालाश जो की जवळजवळ 80-90% आपल्या जमिनीमध्ये एक्सचेंजेबल फॉर्म मधला पालाश आहे तो पिकाला उपलब्ध होतो.
म्हणजे तुम्हाला अशा भागामध्ये सुद्धा पालाचं ऍप्लिकेशन सुरुवातीपासून, बरेच लोक काय करतात, पालाचं ऍप्लिकेशन हे क्वालिटी बेस, म्हणजे माल तयार झाला, मग त्याची साईज वाढवायची आहे, त्याला क्वालिटी लस्टर निर्माण करायचं आहे, कलर चांगला करायचा आहे, याच्यासाठी पालाचा वापर करतात. तसं न करता तुम्ही सुरुवातीपासून व्यवस्थित स्टेजनुसार जर पालाचा सुरुवातीला थोडा कमी, नंतर मध्यम फ्लॉवरिंग स्टेजला अजून थोडा वाढवायचा, आणि सेटिंग झाल्यानंतर एकदा सेट झालं त्याच्यानंतर अजून थोडा पालाची लेवल वाढवायची. म्हणजे स्टेजनुसार तुम्हाला पालाचं प्रमाण हे वाढवत वाढवत न्यावं लागतं. पण असं नाही का फक्त सेटिंग झाल्यानंतर साईजसाठीच पालाच लागतं, की मनातनं तुम्ही काढून टाका. सुरुवातीपासून तुम्हाला नत्रच थोडंसं बाजूला ठेवलं, जर स्फुरद आणि पालाश हे सुरुवातीपासून तुम्हाला बॅलन्स फॉर्ममध्ये देणं गरजेचं असतं. कारण पालाश हे तुमच्या झाडाची प्रतिकार शक्ती वाढवतं. पालाश हे तुमच्या झाडाला जे पानं असतात, त्या पानाला जे पर्णरंध्र असतात त्याची उघडझाप करतं, आणि उघडझाप केल्यामुळे तुमच्या पानामध्ये फोटोसिंथेसिस ऍक्टिव्हिटी, प्रकाश संश्लेषण क्रिया खूप चांगल्या पद्धतीने होते, आणि त्याच्यामुळे तुमच्या ह्या सूर्यप्रकाश नसलेल्या वातावरणामध्ये, म्हणजे पावसाळी वातावरणामध्ये तुम्हाला चांगल्या पद्धतीने झाडाची मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी करून घ्यायची असेल, तर तुम्हाला पाला सुद्धा बॅलन्स मध्ये पुरवणं गरजेचं असतं. नंतर चौथा आणि सर्वात महत्वाचा जो न्यूट्रिएंट, जो की सर्वात जास्त ऍज कम्पेअर टू सल्फर सर्वात जास्त तुमच्या त्या टोमॅटो पिकाला लागत असतो. कारण काय, जेव्हा तुम्ही पावसाळ्यामध्ये टोमॅटोची लागवड करतात, किंवा काही लोकांनी उन्हाळ्यामध्ये लागवड केलेली असते, तर त्यांचा माल हा जून मध्ये स्टार्ट होतो. समजा तुम्ही एप्रिलमध्ये लागवड केली, तर जूनच्या 15-20 दिवसाच्या आसपास तुमची ही माल निघायला सुरुवात होते, दीड पावणे 2 महिन्याच्या आसपास. जेव्हा माल निघायला सुरुवात होते, तेव्हा जर समजा पहिला एखादा पाऊस जर पडलेला असेल मोठ्या प्रमाणामध्ये, तर जमिनीमध्ये मॉइश्चर लेवल वाढून जाते. आणि मित्रांनो, कॅल्शियम हा असा अन्नद्रव्य आहे की तो मुळीमधनं ऍब्सॉर्ब तर होऊन जातो, पण एकदा तो जर खोडामध्ये गेला, तो खोडामध्ये एक 50 ते 60% पोहोचतो. खोडामधनं पुढच्या ब्रँचमध्ये तो 20-30% पोहोचतो. त्याच्या ब्रँचमधनं पानामध्ये तो जवळजवळ 10% पोहोचतो. पण पानामधनं जेव्हा तो फळापर्यंत पोहोचतो, तर तोपर्यंत तो पूर्णतः संपून जातो. मी तुम्हाला सुरुवात जेव्हा केली तेव्हाच बोललो की कॅल्शियम आणि बोरॉन हे तुमच्या पिकामध्ये इमोबाईल असल्यामुळे तुम्हाला त्याचा वापर फवारणीद्वारे, त्याचबरोबर ड्रिपद्वारे सुद्धा मॅनेज करणं गरजेचं आहे. बघा, कॅल्शियम कमतरता सर्वात जास्त फळावरच का दिसते? कॅल्शियम कमतरता सर्वात जास्त शेंड्याच्या पानांवरच का दिसते? आता इथं तुम्हाला स्लाइडमध्ये काही चित्र दिसत आहे. त्याच्यामध्ये सुरुवातीचे वरचे जे पानं आहेत ते असे पूर्ण असे बारीक, त्याच्या जे व्हेन्स आहे, त्या शिरा आहेत, त्या सुद्धा अशा वळलेल्या आहेत. तुम्हाला वाटतं की ही थ्रिप्सचा अटॅक आहे बुवा, किंवा कोणत्या तरी, आता हा जो वरचं जे चित्र दिसतंय तिथं कोणता तरी व्हायरस आलेला आहे बुवा. नाही, तुमच्या इनिशियल पहिलं जे टोकाचं जे पान असतं, त्या पानामध्ये जर ते पानाची जी व्हेन वाकडी झाली, बेंड झाली, तर समजायचं की त्या झाडामध्ये कॅल्शियमची कमतरता आहे. त्या पानामधनं मग ते फळामध्ये ती कॅल्शियमची कमतरता दिसते. आणि टोमॅटोमध्ये जो ब्लॉसम एंड रॉट जो दिसतो, म्हणजे तुम्हाला चित्र दिसतंय पहिलं पहिलं पिक्चर मध्ये, जो टोमॅटोचा हिरवा जो टोमॅटो आहे त्याच्या खाली जो काळा डाग दिसतोय, तो काळा डाग काही लोकांना वाटतं की हा फायटोप्टेरा आहे, मग त्याच्यावरती बरेचसे फंगीसाईड वगैरे लोक मारत असतात. पण ही कॅल्शियम कमतरता असते, म्हणून तुम्हाला कॅल्शियमचा वापर हा जास्त करून त्या स्टेजला फवारणीद्वारे करणं गरजेचं असतं. फवारणीद्वारेच तुम्हाला कॅल्शियम का द्यायचं आहे? कारण जमिनीमधनं पावसाळ्यामध्ये तुम्ही जर कॅल्शियम दिला, तर त्या कॅल्शियमचं आपटेक अजिबात पाहिजे तसं होत नाही. कारण मुळी तुमची जी असते ती पावसामुळे खराब झालेली असते. मुळी खराब झाली, बघा, कधीही पाऊस जोरात पडला तर तुमचा माल जर वर तयार असेल, तर त्या हिरवा मालावरती तुम्हाला हा काळा डाग दिसतो, म्हणजे दिसतो. याचं कारण असते की पाऊस पडला तर जमिनीतला कॅल्शियम आपटेक होऊ शकत नाही, म्हणून तुम्हाला प्रतिबंधक म्हणून कॅल्शियमचा वापर इथं करावा लागतो. कॅल्शियमची कमतरता कशी दिसते हे थोडक्यात तुम्हाला इथं मी दाखवलेलं आहे. ब्लॉसम एंड रॉट हा जो डिसऑर्डर जे आहे, ही डिसऑर्डर ही कॅल्शियमच्या कमतरतेमुळे येत असते. कॅल्शियम कमतरता जास्त करून फळावर आणि शेंड्याच्या टोकावरती ही दिसत असते. आणि कॅल्शियम कमतरता जर आली, तर झाडाची रेजिस्टन्स पॉवरच कमी होऊन जाते. कॅल्शियम बळकटी देतं झाडाला. झाडाच्या ज्या सेल्स असतात, त्या सेल्समध्ये कॅल्शियम पेक्टेट नावाचा घटक निर्माण होत असतो, आणि तो कॅल्शियम पेक्टेट झाडाची सेलची बळकटी निर्माण करण्याचं काम करतो. समजा तिथं कॅल्शियमच कमी पडला, तर ऑटोमॅटिकली झाडामध्ये रेजिस्टन्स पॉवर कमी होते, आणि तुमच्या झाडावरती मग वेगवेगळे जे अबायोटिक ट्रेस आहेत, म्हणजे वातावरणामुळे तुमच्या झाडावर जे ताण आलेले आहेत, ते ताण तुम्हाला त्या झाडाला सहन करावं लागतं, आणि त्याचा विपरीत परिणाम उत्पन्नावर होतो. म्हणून मी सुरुवातीला बोललो की टोमॅटो पिकाला सर्वात जास्त कॅल्शियम आणि मॅग्नेशियम नत्र स्फुरद पालास प्रमाणे लागत असतात.
त्याला तेवढ्या प्रमाणामध्ये पुरवावे लागतात. आता ह्या हायब्रिड व्हरायटींना तर जास्त प्रमाणामध्ये तुम्हाला त्याचा वापर करावा लागतो. आता कॅल्शियमची मुवमेंट कशी होती हे थोडक्यात सांगितलं मी तुम्हाला. इथं पीपीटी प्रेझेंटेशन मध्ये तुम्हाला सांगितलं की पहिल्या कॅल्शियम जर समजा पहिल्या पानामध्ये जर गेला तर त्या पानामधला कॅल्शियम कधीच पुढच्या पानामध्ये कन्व्हर्ट होत नाही किंवा जात नाही. तो तिथंच तो त्याचं काम संपून आणि तिथंच तो डिस्ट्रीब्युट होतो आणि तो पुढच्या पानाकडे मुवमेंट करू शकत नाही. म्हणजे ओल्डर लिव्हज पासून यंगर लिव्हज कडे त्याची मुवमेंट अजिबात होत नाही आणि त्याच्यामुळे तुम्हाला यंगर लिव्हज वरती नव्या पानांवरती मोठ्या प्रमाणात कॅल्शियमची कमतरता दिसते आणि फळांवर सुद्धा दिसते. तुम्हाला बोललो मी सुरुवातीला समजा खोडामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणामध्ये गेला. खोडामध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणामध्ये गेल्यानंतर तो पानामध्ये एंट्री करतो. मग पानामध्ये समजा इथं स्लाइडमध्ये दिसतंय की तुमचे 25-30 कॅल्शियमचे आयन्स खोडामध्ये गेले. तिथून पानामध्ये खालच्या पानामध्ये तुम्हाला दिसतायत की जवळजवळ 7 आयन आहे. त्याच्या वरच्या पानामध्ये 5च आहे. त्याच्या वरच्या पानामध्ये 3च जातील. त्याच्या अजून वरच्या पानामध्ये 2च जातील आणि शेंड्याच्या टोकाच्या पानापर्यंत तो कॅल्शियम पोहोचू शकणार नाही. पानाच्या पर्यंत पोहोचला नाही म्हणजे तो फळापर्यंत पोहोचत नाही. कुठला जमिनीतला कॅल्शियम आणि जास्त करून पावसाळी वातावरणामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये. म्हणून तुम्हाला कॅल्शियम बेस्ड फर्टिलायझरचा वापर हा फवारणीद्वारे करणं गरजेचं असतं. बोरॉन बेस्ड फर्टिलायझरचा वापर तुम्हाला फवारणीद्वारे करणं गरजेचं असतं. ही सर्वात महत्वाची कन्सेप्ट टोमॅटोमध्ये तुम्हाला इथे मी सांगू इच्छितो. मेजर प्रॉब्लेम काळा डाग तुमच्या टोमॅटोच्या खालच्या भागाला येणं ही तुम्हाला पावसाळ्यामध्ये जास्त करून उद्भवते आणि त्याचं मेजर कारण आहे जमिनीमध्ये कितीही कॅल्शियम नायट्रेटचा वापर करा, कितीही चिलेटेड कॅल्शियमचा वापर करा तरी त्याचा आपटेक त्या फळापर्यंत आपटेक होऊन त्या फळापर्यंत पोहोचू शकत नाही. ही मेजर सायंटिफिक रिझन आहे त्याच्या मागे. म्हणून तुम्हाला फवारणीद्वारे कॅल्शियम बेस्ड फर्टिलायझरचा वापर करणं गरजेचं आहे. ही मॅग्नेशियम कमतरता आहे. मॅग्नेशियम कमतरता मी बोललो की खालचे जे जुने पानं असतात ते येलो होतात, मधले पानं असतात ते येलो होतात. त्याच्यामध्ये जे व्हेन्स असतात, ज्या शिरा असतात त्या तुम्हाला हिरव्या दिसतात आणि बाकीचा भाग पिवळा दिसतो. बरेचसे लोक काय करतात, ज्या ज्या जमिनी जाड आहेत, ज्याच्यामध्ये पोटॅश लेवल जास्त आहे, अशा जमिनीमध्ये मॅग्नेशियम सल्फेट वापरून सुद्धा त्या मॅग्नेशियम सल्फेटचं किंवा मॅग्नेशियमचा आपटेक होत नाही. बघा पावसाळ्यामध्ये बऱ्याच भागामध्ये मॅग्नेशियमची कमतरता बऱ्याच प्लॉटांवर दिसते आणि दिसल्यानंतर ते लोक काय करतात, जमिनीमध्येच मोठ्या प्रमाणामध्ये मॅग्नेशियमचा वापर करतात. जमिनीमध्ये वापर केला, जमिनीमध्ये ऑलरेडी मॅग्नेशियम आहे पण त्याचा आपटेक होत नाहीये. तो उचलू शकत नाही का? त्याला अडथळा करतोय पोटॅशियम, त्याला अडथळा करतोय कॅल्शियम. मग तो कॅल्शियम आणि पोटॅशियम त्या मॅग्नेशियमला आपटेक होऊ देत नाही. म्हणून फवारणीद्वारे सुद्धा तुम्हाला साधं गोणीतलं 25 किलोचं मॅग्नेशियम सल्फेट जे येतं त्याचा सुद्धा तुम्ही फवारा जर दर 15 दिवसाला 20 दिवसाला जर घेत राहिले आणि जमिनीमधनं सुद्धा तुम्ही जर त्याचं ऍप्लिकेशन करत राहिले तर तुम्हाला प्रतिबंधक उपाययोजना जर तुम्ही अन्नद्रव्य व्यवस्थापनामध्ये केली तर तुम्हाला या मॅग्नेशियमची कमतरता सुद्धा दिसणार नाही. ते मी पुढे तुम्हाला सांगेल ऍप्लिकेशन कसं करायचं ते. नंतर गंधकाची कमतरता सुद्धा वरती शेंड्याच्या पानांवर येते. पावसाळ्यामध्ये गंधकाचं सर्वात जास्त लिचिंग लॉसेसद्वारे गंधक हा वाया जातो. कारण गंधक हा पाण्याच्या संपर्कात जास्त आला का तो लीच आउट होऊन जातो. म्हणून कधीही गंधकाचा वापर हा कधीही स्प्लिट डोस मध्ये करायचा आहे. स्प्लिट डोस मध्ये टप्प्याटप्प्याने करायचा आहे. दर 10 दिवसाला 1.5 किलो, जसं आम्ही थायोग्रीन रिकमेंड करतो. थायोग्रीन तुम्ही दर 10 दिवसाला 15 दिवसाला, जर समजा चुनखड जमीन असेल, खराब जमीन असेल तर दर 10 दिवसाला द्या. समजा चांगली जमीन असेल तर 12 ते 15 दिवसाला 1.5 किलो 1.5 किलो प्रत्येक फर्टिलायझरच्या डोस बरोबर देत चला. जेणेकरून जो दिलेला आहे त्याची अवेलेबिलिटी चांगली होईल आणि तुमच्या जमिनीची जी भौतिक गुणधर्म आहेत ते सुद्धा चांगले होऊन आणि अन्नद्रव्य उपलब्ध होण्यासाठी मदत होईल. ही तुमची गंधक कमतरता आहे ती शेंड्यावरती पूर्ण पान पिवळं पडतं, शिरांसहित पिवळं पडतं. बघा शेंड्याचं पान पिवळं पडलं तर आपण म्हणतो की ती फेरस कमतरता आहे. फेरसमध्ये शीर हिरवी राहते आणि बाकीचा भाग पिवळा पडतो. गंधकामध्ये शीर पण पिवळी पडते आणि पान पण पिवळं पडतं. थोडंसं हे का सांगतोय मी तुम्हाला, कारण आता आपण स्वतःला अपडेट करणं गरजेचं आहे. प्रत्येक शेतकऱ्याला फेरस कमतरता कुठे दिसते, झिंक कमतरता कुठे दिसते, का दिसते, मग त्याच्यासाठी उपाययोजना काय केल्या पाहिजे हे आपल्याला माहिती असणं गरजेचं आहे. म्हणून मी तुम्हाला प्रत्येक लेक्चरमध्ये हे थोडे थोडे पॉईंट सांगण्याचा प्रयत्न करत असतो. ही आपली लोह कमतरता सर्वांना प्रचलित आहे. याच्यामध्ये शेंड्याचे जे इनिशियल स्टेजचे जे पानं असतात ते पिवळे पडतात, शीर थोडीशी हिरवी दिसते तुम्हाला, ही तुमची लोहाची कमतरता. लोहाची कमतरता जास्त करून चुनखडयुक्त जमीन असेल किंवा शारपट जमीन असेल, ज्या जमिनीचा पीएच 8च्या पुढे आहे अशा जमिनी असतील याच्यामध्ये सुरुवात जास्त लोहाची कमतरता तुम्हाला दिसत असते. तर ही आहे मॅग्नीज कमतरता. मॅग्नीज कमतरता आपल्या भागामध्ये एवढी दिसत नाही पण काही काही भागामध्ये दिसते. त्याचं मेजर सिम्पटम जे असं असतं ते म्हणजे तुम्ही समजा उन्हामध्ये जर ते पान असं पकडलं उन्हामध्ये
तर तुम्हाला अशी पूर्ण उन्हामध्ये जसं पिंपळाचं पान वहीमध्ये ठेवल्यानंतर कसे छिद्र छिद्र दिसतात, जाळीदार आकार दिसतो किंवा जाळीदार पान दिसतं, तसं उन्हामध्ये पकडल्यानंतर ते पान असं जाळीदार दिसतं. त्याला आपण म्हणायचं मॅग्नीज कमतरता. मग मॅग्नीज कमतरता असेल तर मग जमिनीमधनं ईडीटीए चिलेट असेल मॅग्नीज किंवा मग स्प्रे मधनं मिक्स मायक्रोन्युट्रन स्वरूपात असेल, मी तुम्हाला सांगेल ते कसं कसं पुरवायचं काय पुरवायचं. पण मॅग्नीज कमतरता नेमकी कशी दिसते ही ओळखता आली पाहिजे. टोमॅटो पिकामध्ये मेजरली मॅग्नीज कमतरता ही दिसते, दाखवत असते. आणि समजा तिचं प्रमाण जर वाढलं, मॅग्नीज कमतरतेचं प्रमाण जर वाढलं, तर नंतर तिथं असे जिथं जिथं तुम्हाला येलो स्पॉट दिसतात तिथं असे होल पडतात, तो भाग जळतो आणि मग ते झाडाची पूर्ण पानाची जी अन्न तयार करण्याची प्रोसेस असते ती पण पूर्णतः मंदावते आणि त्याचे विपरीत परिणाम तुमच्या उत्पन्नावर होत असतात. नंतर ही झिंक कमतरता, झिंकमध्ये वरती पर्ण गुच्छ निर्माण होतो. माहिती असेल तुम्हाला की पानाची रुंदी कमी होते, पानाची विड्थ कमी होते, ऑटोमॅटिकली ते पान प्रकाश संश्लेषण करू शकत नाही चांगल्या पद्धतीने आणि त्याचे विपरीत परिणाम तुमच्या उत्पन्नावर होत असतात. म्हणून झिंकचा वापर सुद्धा तुम्हाला व्यवस्थित बॅलन्स फॉर्म मध्ये करणं गरजेचं आहे. ही कॉपर कमतरता आपल्याकडे एवढी जास्त दिसत नाही ही कमतरता. तर अशा पद्धतीने ही बोरॉन कमतरता आहे. बघा हे तुम्हाला पावसाळ्यामध्ये हा प्रॉब्लेम मेजरली दिसतो आणि बरेचसे लोक काय म्हणतात की दाट लागवड झालेली आहे, वारा आहे, पावसामुळे मग तुम्हाला हे वरती हिरव्या फळाच्या वरती असे क्रॅचेस तडे गेलेले तुम्हाला दिसत असतात किंवा फांदी जी असते या फांदीला सुद्धा असे क्रॅचेस गेलेले दिसत असतात, तडे गेलेले दिसत असतात. मित्रांनो हे कोणतीही डिसऑर्डर नाहीये किंवा कोणताही रोग नाहीये, ही फक्त फक्त बोरॉन कमतरता आहे. म्हणून तुम्हाला बोललो की कॅल्शियम, बोरॉन आणि झिंक या 3 अन्नद्रव्याचा वापर तुम्हाला प्रतिबंधक म्हणून करणं गरजेचंच आहे. ही 3 न्यूट्रिएंट जे आहे टोमॅटो पिकासाठी एकदम महत्वाचे न्यूट्रिएंट आहे. त्याची पूर्ण तिन्हींची जी रिलेशन आहे ते पूर्ण फ्लॉवरिंग, सेटिंग आणि तुमच्या उत्पन्नावरती ऑटोमॅटिकली होत असतात. म्हणून याचा वापर तुम्हाला प्रतिबंधक म्हणून कसा करायचा, काय करायचं ते पुढे सांगेल. या ज्या स्लाइड होत्या याच्यामध्ये मला एवढंच सांगायचं होतं की तुम्हाला अन्नद्रव्याची कमतरतेची लक्षणं कुठे दिसतात आणि का दिसतात. जुन्या पानांवरच नत्र का दिसतं, कॅल्शियम नव्या पानांवरच का दिसतो, फळांवरच का दिसतो, हे सांगण्याचा थोडासा प्रयत्न केलेला आहे. नंतर आता आपण येऊ टोमॅटो एकात्मिक अन्नद्रव्य व्यवस्थापन. आता याच्यामध्ये एकात्मिक म्हटलं की तिथं सेंद्रिय खतं येणार, जैविक खतं येणार आणि मग रासायनिक खतं येणार. मी कधी एकात्मिक पद्धतीनेच बोलत असतो. तर रासायनिक, जैविक खतं आणि सेंद्रिय खतं याचा वापर तुम्हाला सुद्धा टोमॅटो पिकामध्ये चांगल्या उत्पन्नासाठी करायचा आहे. शेणखताला पर्याय अजून सुद्धा आलेला नाहीये. शेणखताला तुम्हाला पर्याय काहीच नाहीये. शेणखताचा वापर तुम्हाला जमिनीचे भौतिक, रासायनिक आणि जैविक गुणधर्म वाढवण्यासाठी करावंच लागणार आहे. म्हणून एकरी साधारणतः 8 ते 10 टन तुम्ही चांगलं कुजलेलं शेणखत वापरा. परत तुम्ही बेड जेव्हा बनवता तर बेडमध्ये 3 ते 4 बॅग म्हणजे साधारणतः 200-250 किलो पर्यंत चांगलं निंबोळी पेंड वापरा. आणि जे जैविक खत आहेत याचा वापर स्लरीद्वारे करा. आता स्लरीद्वारे काही शेतकऱ्यांना शक्य होत नाही, पण मित्रांनो स्लरीद्वारे जर तुम्ही जीवाणू खतांचा वापर केला तर तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये फायदा होत असतो. मग तुम्ही तिथं पीएसबी वापरू शकतात, केएसबी वापरू शकतात, ॲझोटोबॅक्टर वापरू शकतात, ट्रायकोडर्मा जमिनीमध्ये सोडू शकतात, सुडोमोनास जमिनीमध्ये सोडू शकतात. पण हे खतं जेव्हा तुम्ही जैविक खतं जेव्हा जमिनीमध्ये सोडतात त्याचा जर वापर स्लरीद्वारे केला तर तुम्हाला 100% त्याचा फायदा होतो. जमिनीची सुपीकता चांगली राहते, बॅक्टेरियल काउंट चांगला वाढतो जमिनीमध्ये आणि ऑटोमॅटिकली आपण जे अन्नद्रव्य देतोय, रासायनिक खत जे देतोय, या रासायनिक खताला उपलब्ध करून देण्याचं काम तर तुमचं जीवाणू करतात. बरोबर, हे तर तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगण्याची गरज नाही. आपलं जे किचन आहे, या किचनमध्ये जी गृहिणी काम करते तसं जमिनीमध्ये हे सूक्ष्मजीव काम करतात. नाही आपण कच्ची भाजी खातो का, टोमॅटो आणले खाल्ले? नाही, आपण त्याची भाजी बनवतो. मग भाजी बनवून आणि ते आपल्याला अन्न म्हणून तयार करून देण्याचं काम जशी गृहिणी करते, तसं जमिनीमध्ये आपण जे बाहेरून अन्न तयार दिलंय ते अन्न पिकाला उपलब्ध स्वरूपामध्ये करून देण्याचं काम तुमच्या जमिनीमध्ये हे सूक्ष्मजीव करत असतात. आणि या सूक्ष्मजीवांना अन्न पुरवण्याचं काम, सूक्ष्मजीवांना एनर्जी पुरवण्याचं काम तुमच्या जमिनीमध्ये हे ऑर्गॅनिक मॅटर, सेंद्रिय घटक करत असतात. म्हणून त्यांना सुद्धा तो आपल्याला विसरून चालणार नाही. एकात्मिक पद्धतीने तुम्हाला बॅलन्स फॉर्म मध्ये न्यूट्रिशन मॅनेजमेंट करावं लागेल. आणि मग तिसरा भाग येतो तो म्हणजे रासायनिक खतं. आता रासायनिक खतामध्ये बोलायचं झालं तर पहिला सर्वात महत्वाचा जो भाग येतो किंवा जी सर्वात महत्वाची स्टेप येते ती म्हणजे बेसल डोस. मित्रांनो एक लक्षात घ्या, जे सीझनल पिकं असतात, जे 6 महिन्याचे पिकं असतात, 7 महिन्याचे पिकं असतात, त्या पिकांना तुम्ही बेसल डोस हा अवश्य भरावाच, ही माझी कळकळीची तुम्हाला विनंती आहे. कारण का बेसल डोस हा ग्रॅन्युलर फॉर्म मध्ये असतो आणि ग्रॅन्युलर फॉर्म मधला जो डोस असतो तो डोस इझिली हळूहळू सोल्युबल होतो आणि हळूहळू त्या पिकाला उपलब्ध होतो.
असं तर काही नाही की तुमच्या पुढे खूप मोठं ताट भरून ठेवलं आणि ते ताट भरून ठेवल्यानंतर तुम्ही ते पूर्ण फस्त केलं किंवा संपवलं, असं तर काही होत नाही. तसं झाडाचं सुद्धा असतं. झाडाला जेवढं अन्न लागतं तेवढंच अन्नद्रव्य झाड जमिनीमधनं उचलतं. एक्स्ट्रा जर अन्न असेल तर ते झाड उचलू त्याला शकत नाही. म्हणून तुम्हाला ग्रॅन्युलर फॉर्म मधलं जे फर्टिलायझर आहे त्याचा वापर बेसल डोस मध्ये करणं गरजेचं आहे. बरेच लोक काय करतात, बेसल डोस भरत नाही. त्यांना वाटतं की आपल्याकडे ड्रीप आहे, मग आपण फर्टिगेशनद्वारे पूर्ण मॅनेजमेंट करू. पण तिथं बरेचसे जण चुकतात. फर्टिगेशन हे एक सलाईन बेस्ड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आहे, टॉनिक बेस्ड न्यूट्रिएंट मॅनेजमेंट आहे. खरंच जेवण जे आहे झाडाचं ते म्हणजे तुमचं ग्रॅन्युलर फॉर्म. म्हणून बेसल डोस हा प्रत्येक टोमॅटोच्या बागायतदाराने, समजा लागवडीच्या वेळेस शक्य नाही झालं, ज्याच्याकडे मल्चिंग पेपर नाही आहे, त्यांनी समजा नंतर प्लांट सेट झालं तर बुडाला लावून त्याला माती आड करून जर तुम्ही बेसल डोस भरला तर तुम्हाला त्याचा 100% फायदा होईल. आता विद्यापीठ सांगतं की टोमॅटोचं जे उत्पन्न आहे एकरी चांगल्या पद्धतीने तुम्हाला जर घ्यायचं असेल तर तुम्ही एकरी साधारणतः 120 किलो नत्र, 60 किलो स्फुरद आणि 60 किलो पालाश ह्या ज्या हायब्रिड व्हरायटी आलेल्या आहेत यांच्यासाठी त्यांनी रिकमेंड केलेला आहे. आता 120-60-60 हा जो डोस आहे हा प्रति एकर आहे. प्रति एकर डोस हा 120-60-60 असल्यामुळे आपण याचं ऍप्लिकेशन जवळजवळ 60-65-70% बेसल डोस मध्ये करण्याचा प्रयत्न केलेला आहे. हे जे शेड्यूल जे आहे हे खूप काळजीपूर्वक, खूप अभ्यासाने बनवण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये एकदम शॉर्ट मध्ये 4 ते 3 आळवण्या, 3 ते 4 फवारण्या आणि 4 ऍप्लिकेशन जमिनीमध्ये कसे कसे स्टेज वाईज करायचे हे तुम्हाला दिलेलं आहे. समजा तुम्हाला शेड्यूल पोचलं नसेल तर तुम्हाला लिंक मध्ये, सॉरी, मेसेजमध्ये एक लिंक आलेली आहे. त्या लिंकवर जर क्लिक केलं तर तुम्हाला तुमच्या मोबाईलमध्ये शेड्यूल दिसेल. ते तुम्ही डाउनलोड करून घ्यायचंय. समजा ते तुम्हाला जमत नसेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा नंबर टाकायचा आहे जो व्हॉट्सअपला आहे. त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला हे जे मी बोलतोय हे शेड्यूल तुम्हाला तिथं त्या व्हॉट्सअपवरती तुम्हाला भेटून जाईल. जसं तसं जे बोलतोय तुम्हाला ते प्रॅक्टिकली ऍप्लिकेशन करण्यासाठी तुम्हाला ते शेड्यूल ग्रुपवरती पाठवलं जाईल किंवा तुम्हाला पर्सनल व्हॉट्सअपवरती पाठवलं जाईल. त्याच्यासाठी तुम्हाला एकच करायचंय की तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुमचा व्हॉट्सअप नंबर टाकायचा आहे. तर बेसल डोस विषयी तुमच्याशी बोलत होतो. बेसल डोस मध्ये आपण सेट केलंय आता 120-60-60. आता नत्राचा थोडासा विचार पावसाळ्यामध्ये आपल्याला कमी करावा लागतो. नत्र ऑटोमॅटिकली ऍटमॉस्फिअर मध्ये जवळजवळ 78% नायट्रोजन असल्यामुळे तो वातावरणामधनं स्थिर पण होतो. जमिनीमध्ये जरी मुळी खराब झाली तरी जमिनीमधला नायट्रोजन पिकाला उपलब्ध होत असतो. आपल्याला विचार करायचा आहे 60% स्फुरद आणि 60% पालाश प्रति एकर तुम्हाला त्या पिकाला द्यायचा आहे. सायंटिफिकली आपल्याला इथं बोलायचंय. तर 60% नत्र, सॉरी, स्फुरद आणि 60% पालाश देण्यासाठी आपण त्याच्यातला 70% डोस हा बेसल डोस मध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. समजा ज्या शेतकऱ्याकडे ड्रीप आहे पण मल्चिंग नाहीये त्यांनी हाच बेसल डोस 2 टप्प्यामध्ये दिला तरी चालेल. म्हणजे समजा आता मी इथं रिकमेंड केलंय की 1846 म्हणजे डीएपी 2 बॅग प्रति एकर वापरा, पोटॅश 1 बॅग प्रति एकर वापरा. त्याच्याबरोबर निंबोळी पेंड घ्या साधारणतः 200 किलो. त्याच्याबरोबर आपल्या कंपनीचं ऍग्रीसर्चचं अँपल जी जे तुम्ही वापरलंय, प्रख्यात आहे, माहिती आहे तुम्हाला. अँपल जी तुम्हाला इथं बेसल डोस मध्येच का वापरायचे, कारण अँपल जी मध्ये जे अॅम्युनो ऍसिड्स आहे ते तुमच्या जमिनीमध्ये ग्रॅन्युलर फॉर्म मध्ये गेल्यानंतर जमिनीची जी पोकळी आहे ती पोकळी वाढवणं, त्याला आपण पोरॉसिटी म्हणतो, पोरॉसिटी वाढवणं, जमिनीमध्ये जे सूक्ष्मजीव आहेत त्या सूक्ष्मजीवांना अॅमिनो ऍसिड पुरवणं, ऑटोमॅटिकली सूक्ष्मजीवांची संख्या वाढते. सूक्ष्मजीवांची संख्या वाढली तर तुम्ही जे रासायनिक खत दिलेलं आहे बेसल डोस मध्ये त्या रासायनिक खताची उपलब्धता करून देण्यासाठी ते सूक्ष्मजीव काम करतात. म्हणून तुम्हाला अँपलजीचा वापर 25 किलो प्रति एकर बेसल डोस मध्ये करायचा आहे. आणि रुटांजा हे मायकोरायझा आहे. मायकोरायझा काय आता तुम्हाला सांगण्याची गरज नाही. मायकोरायझा ही एक बुरशी आहे जी की तुमच्या टोमॅटोच्या रूट वरती वाढते. तिथं तिचे एक भाग आतमध्ये जातो आणि तिची जी मायसिली असते, तिची जी जाळी असते, ती जाळी पूर्ण त्या मुळीच्या सानिध्यात वाढत असते आणि जी मुळी त्या अन्नद्रव्यापर्यंत पोहोचू शकत नाही किंवा पाण्यामुळे ती मुळी खराब झाली किंवा काही साल्ट कॉन्सन्ट्रेशन वाढल्यामुळे ती मुळी त्या अन्नद्रव्याला उचलू शकत नाही, अशा क्रिटिकल कंडिशन मध्ये अबायोटिक ट्रेस साठी झाडावरती अजैविक ताण जर आलेला असेल तर जमिनीमध्ये फॉस्फरस सारखं अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्यामधलं झिंक, फेरस सारखं अन्नद्रव्य पिकाला उपलब्ध करून देण्याचं काम बाकीच्या साईडच्या भागामध्ये पडलेले अन्नद्रव्य त्याच्या त्या मायसिलियाद्वारे त्या मुळीपर्यंत पोहोचवण्याचं काम तुमचा हा मायकोरायझा करणार आहे, रुटांजा करणार आहे. मित्रांनो, रुटांजा हे आपण जस्ट 8-10 महिन्यापूर्वीच आपण लॉन्च केलेलं आहे. ह्या प्रॉडक्ट वरती 3-4 वर्षापासून रिसर्च चालू होता लॅबमध्ये. इन सितू काही ट्रायल चालू होत्या आणि त्याच्यानंतर उत्कृष्ट
चांगल्या क्वालिटीचं त्याच्यामध्ये काही अशा स्ट्रेन आहे की त्या तुमच्या फ्युजॅरियम विल्ट वरती सुद्धा बऱ्यापैकी काम करत असतात जर तुम्ही प्रिव्हेंटिव्ह मध्ये त्याचा वापर केला तर. कारण समजा मायक्रोरायझा जर जाळी जर त्यांनी मुळीच्या सानिध्यात निर्माण केली तर ऑटोमॅटिकली बाहेरची जी दूषित किंवा न उपयोगी ज्या बुरश्या असतात त्या बुरश्या त्या मुळीपर्यंत पोहोचू शकत नाही आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला फ्युजॅरियम विल्ट असेल किंवा बॅक्टेरियल विल्ट असेल अशा रोगांपासून तुम्हाला कंट्रोल भेटतं. तर मायक्रोरायझाचं ऍडव्हान्टेज तुम्हाला प्रत्येक वेळेस सांगण्याची गरज नाही. बेसिकली पावसाळ्यामध्ये म्हणजे जिथं पाणी जास्त साचून राहतं, मुळी लवकर खराब होते आणि अशा भागामध्ये तुम्ही 100% बेसल डोसमध्ये रुटांजाचा वापर तुम्हाला 4 किलो प्रति एकर करायचा आहे. आता मी तुम्हाला म्हणत होतो की हा जो डोस आहे हा डोस एकाच वेळेस करायचा. ज्याला मल्चिंग पेपर टाकायचे त्याने एकाच वेळेस करा. समजा मल्चिंग पेपर जे वापरणार नाही ते पावडी कटने नंतर डोस लावून आणि पावडी कटने तो भुंजू शकतात. अशा शेतकऱ्यांनी हाच डोस निम्मा करायचा आहे. कारण एक्स्ट्रा डोस टाकायची गरज नाहीये. आपल्याला कमी इनपुटमध्ये कमी खर्चामध्ये आपल्याला चांगलं उत्पन्न घ्यायचं. आपली कन्सेप्टच ती आहे, आपली थीमच ती आहे. त्याच्यासाठी तुम्हाला हाच डोस आहे. म्हणजे जिथं मी 1800चे 2 बॅग वापरलाय तिथं तुम्ही एकच बॅग वापरा. पोटॅश तुम्ही जिथं एक बॅग वापरली तिथं तुम्ही 25 किलोच टाका. निंबोळी पेंट तुम्ही 2 टप्प्यात द्यायचं असेल तर इथं 2-3 बॅग टाका, नंतर 2-3 बॅग टाका. अँपल जी तुम्हाला 2 टप्प्यात द्यायचं असेल तर इथं 12-15 किलो वापरा आणि नंतर 12-15 किलो वापरा. फक्त रुटांजा तुम्हाला बेसल डोसमध्ये टाकून द्यायचे. कारण नवीन जेव्हा मुळी फुटत असते तेव्हा जर तिथं मायक्रोरायझा जर भेटून गेला तर तो लगेच तिथं ग्रो होतो, डेव्हलप होतो. म्हणून इनिशियल सुरुवातीच्या स्टेजलाच तुमच्या 15 ते लागवडीनंतर 15 दिवसापर्यंतच तुमचं मायक्रोरायझा कोणतंही जाणं गरजेचं आहे. ड्रिप म्हणणं असेल किंवा बेसल डोस म्हणणं असेल. ह्या पद्धतीने तुम्हाला आपल्या पिकाची 60 ते 70% भूक भागवायची असेल, कारण हे जे अन्नद्रव्य हे काही तुमचं 1 आणि 1.5 महिन्यात संपणार नाहीये. हे अन्नद्रव्य पूर्णतः तुमच्या 4 महिने 5 महिने त्या झाडाला फॉस्फरस, त्या झाडाला पोटॅश, त्या झाडाला मायक्रोरायझा हा अन्नद्रव्य पुरवत राहणार आहे. कारण ग्रॅन्युलर फॉर्मचं वैशिष्ट्यच ते असतं आणि पावसाळ्यामध्ये त्याच्यावरती जास्त भर दिला पाहिजे. कारण पावसाळ्यामध्ये काय होतं, अति पाऊस झाल्यामध्ये आपण जे लिक्विड फर्टिलायझरचा वापर करतो, दर 2 दिवस आड करून 3 किलो 4 किलो काय 12 0 34 13 40 13 काय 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 त्या जमिनीत सोडत असतो आणि पाऊस पडला तर त्याचं लिचिंग होतं मोठ्या प्रमाणामध्ये. ते अन्नद्रव्य त्या झाडाच्या मुळापर्यंत जाऊ शकत नाही. त्याच्यामुळे हे ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये 2 टप्प्यामध्ये जर तुम्ही त्याचं ऍप्लिकेशन केलं तर तुम्हाला 100% फायदा होईल. समजा मल्चिंग असेल तर तुम्ही एक ऍप्लिकेशन मध्ये बेसल डोस संपवायचा आहे. ही 60 ते 70% भूक तुम्हाला तिथं भागवायचीच आहे. बेसल डोस हा टोमॅटो पिकाचा आत्मा आहे. तुम्हाला त्याचा वापर करायचाच आहे. त्याच्यामध्ये सुपर फॉस्फेटचा वापर करू शकता. जिथं चुनखड जमीन आहे तिथं सुपर फॉस्फेट तुम्ही बेसल डोस मध्ये वापरू शकतात. नत्र म्हणून शक्यतो काही वापरू नका. पालाश म्हणून तुम्ही पोटॅचा वापर करू शकता. समजा ज्या जमिनी मीडियम आहे, चांगल्या आहे, थोडेसे चुनखड आहे तिथं तुम्ही 1800 सिलेक्ट करा. उत्कृष्ट अमोनिया आणि फॉस्फरस बेस्ड फर्टिलायझर आहे. या पद्धतीने बेसल डोस तुम्हाला भरायचा आहे. नंतर मी तुम्हाला 3 महत्वाच्या आळवणी सांगणार आहे. आळवणी म्हणजे ड्रेंचिंग. बरेचसे लोक काय करतात, ड्रेंचिंग करायला कंटाळा करतात किंवा 1 करणार किंवा 2च करणार. मित्रांनो, झाड लावल्यापासून 20 दिवसापर्यंत तुम्ही ड्रीपद्वारे कोणतंही खत देऊ नका. 20-25 दिवस मी तर म्हणेल 25 दिवसापर्यंत तुम्ही ड्रीपद्वारे कोणतंच खत देऊ नका. कारण 20 दिवसापर्यंत त्या झाडाला सेट होऊन आणि मुळी डेव्हलप करण्यासाठी लागत असतं. आणि समजा तुम्ही ड्रीपद्वारे जर खत दिलं तर ते मुळीच्या सानिध्यात ते खत न राहता बरचसं पाण्याद्वारे ते लीच आउट होतं, खालच्या भागात निघून जातं. वरच्या लेअरमध्ये तुमची झाडाची मुळी असते ते खालच्या लेअरमध्ये निघून जातं आणि एकदा खालच्या लेअरमध्ये जर अन्नद्रव्य गेलं तर ते अन्नद्रव्य ती मुळी उचलू शकत नाही. अन्नद्रव्य उचलण्यासाठी मुळीच्या सानिध्यातच त्या अन्नद्रव्याला राहणं गरजेचं असतं. ते खाली जर निघून गेलं तर ते त्या झाडापर्यंत पोहोचू शकत नाही. म्हणून पावसाळ्यामध्ये तरी सुद्धा पावसाळ्यामध्ये तरी कमीत कमी पावसाळ्यामध्ये तरी तुम्हाला मुळीच्या सानिध्यात बुडाजवळ पहिल्या 3 आळवण्या करणं, ड्रेंचिंग करणं गरजेचं असतं. आता स्टेप बाय स्टेप आपण महत्वाच्या ड्रेंचिंग कोणत्या आणि का दिल्या पाहिजे हे बघू. सर्वात महत्वाचं, लागवड झाल्यानंतर जमिनीमध्ये जर ओलावा जास्त झाला तर पिथियम ही जी डॅम्पिंग ऑफ जो होतो म्हणजे रोप लावल्यानंतर त्या तुमच्या बुडाजवळ असा गळा पडतो आणि ते झाड असं कोलमळतं आणि तुम्ही जर दाबलं तर तिथं असं पूर्ण पिची पिची पाण्यासारखं असं ओलं ओलं तुम्हाला लागतं. हा तुमचा पिथियम आहे. पिथियम म्हणजे ओमायसिटिस फंगायमध्ये हा तुमचा रोग येत असतो आणि ओमायसिटिस फंगायवरती आपलं संचार 40 खूप उत्कृष्ट पद्धतीने काम करतं. तुम्हाला माहिती की डाउनी मिल्ड्यू हा ओमायसिटिस ग्रुप मधला रोग आहे आणि डाउनी मिल्ड्यू वरती संचार 40 किती उत्कृष्ट काम करतं हे तुम्हाला सांगण्याची गरज नाहीये. तर सेम कॅटेगरी मधला हा पिथियम म्हणून हा रोग आहे. हा सुद्धा ओमायसिटीज मध्ये येतो. म्हणून तुम्हाला पहिली ड्रेंचिंग जी करायची ती बुरशीनाशक
कीटकनाशक आणि त्याच्याबरोबर लिओनार हे तुम्हाला द्यायचे. लिओनार मध्ये सुपर पोटॅशियम ह्युमेट आहे. त्याचा वापर तुम्ही व्हाईट रूट डेव्हलपमेंटसाठी उत्कृष्ट पद्धतीने पांढरी मुळी डेव्हलप करण्यासाठी करू शकतात. याच्यामध्ये संचारचाळीस साधारणतः एकरी तुम्हाला 500 ml द्यायचे. त्याच्याबरोबर तुम्ही मेटॅलॅक्झिल जे मार्केटमध्ये रेडोमिल नावाने येतं ते तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामध्ये कॉन्टॅक्ट फंगिसाइड म्हणून येतं, म्हणजे दोन्ही मिक्स असतील तर ते घेऊ शकतात किंवा रेडोमिल सेपरेट आणि मेटॅलॅक्झिल सेपरेट आणि M45 सेपरेट घेऊ शकतात. पण एक सिस्टमिक पाहिजे आणि एक कॉन्टॅक्ट पाहिजे, म्हणजे बाहेरची बुरशी मारण्यासाठी कॉन्टॅक्ट आणि आतमध्ये जी बुरशी शिरकाव झालेली ती मारण्यासाठी सिस्टमिक, असे तुमचे एक सिस्टमिक एक कॉन्टॅक्ट. आणि या दोन्हींची कार्यक्षमता वाढवण्यासाठी संचार 40 जे आतमध्ये गेल्यानंतर फायटोलॅक्झिन्स म्हणून जे हार्मोन्स आहे त्याची निर्मिती करतं, ऑटोमॅटिकली झाडाची प्रतिकार शक्ती वाढते. कशाविरुद्ध? त्या रोगाला बळी पडण्याविरुद्ध प्रतिकार शक्ती वाढते आणि ऑटोमॅटिकली तुम्हाला ह्या पीथीएम सारख्या भयानक इनिशियल स्टेजच्या रोगापासून तुम्हाला टोमॅटोला वाचवता येतं. म्हणून मेटॅलॅक्झिल साधारणतः दोन्ही मिक्सिंग असेल तर 500 ग्राम प्रति एकर तुम्हाला वापरायचे. संचार 40 500 मिली प्रति एकर तुम्हाला वापरायचे. त्याच्यामध्ये एक अंतरप्रवाही कीटकनाशक टाकायचे, अंतरप्रवाही कीटकनाशक, जेणेकरून ते झाडामध्ये एंटर करून आणि नंतर जे वरून जे रस कीड असतात त्याचा तुम्हाला कमी त्रास होईल, त्याच्यासाठी आंतरप्रवाही कीटकनाशक पहिल्या आळवणीमध्ये द्यायचे. मग तुम्ही तिथं थायोमिथॉक्झेम घेऊ शकतात किंवा फिप्रोनिल घेऊ शकतात. या दोन्हीपैकी तुम्ही कोणतंही एक घ्या. 100 ग्रॅम प्रति एकर तुम्ही त्याचा वापर करू शकतात. अशा पद्धतीने तुम्हाला लिओनार साधारणतः 250 ग्रामच्या वर जास्त जाऊ नका. 250 ग्राम सफिशियंट होतं. वापरून बघा. एका लाईनीला लागलंच तर वापरू नका. ट्रायल कंट्रोल म्हणून ती ठेवा. तुम्हाला लगेच व्हाईट रूट डेव्हलपमेंटमध्ये फरक दिसेल. लिओनार 250, मेटॅलॅक्झिल प्लस M45 कॉम्बिनेशन येतं ते 500, संचार 40 500 आणि तुमचं आंतरप्रवाही कीटकनाशक 100 ग्राम प्रति एकर तुम्हाला ही पहिली आळवणी प्रत्येक बुडाजवळ कमीत कमी 50 मिली पाणी पडेल या हिशोबाने तुम्हाला टाकायची. कमीत कमी 50 मिली प्रत्येक झाडाजवळ प्रत्येक बुडाजवळ ही ऍप्लिकेशन झालं पाहिजे. समजा एकरी तुमचे 7,000 रोप बसले किंवा 6,000 रोप बसले तर तुमचं 6,000 गुणीला 50, 6 पंचे 30, म्हणजे 300 लिटर पाणी तुम्हाला एकरी ड्रेंचिंग साठी लागलं पाहिजे. नाही तर काही झाडाला 20 मिली, काही झाडाला 40 मिली, काही झाडाला 50 मिली, असं करू नका. प्रत्येक झाडाला सेम क्वांटिटीमध्ये कमीत कमी 50 मिली पहिली आळवणी तुमची जायला पाहिजे. त्या हिशोबाने तुम्ही पाणी बनवून घ्यायचं आणि औषधाचं जे प्रमाण आहे ते एवढंच ठेवायचं. एकरी प्रमाण तुम्हाला हे दिलेलं आहे. दुसरी आळवणी जी आहे ती आहे आपल्याला आपल्या झाडाची रूट डेव्हलपमेंट चांगली करून घ्यायची मित्र. कारण झाड सुरुवातीला काय करतं, झाड जेव्हा तुम्ही लावतात ना किंवा कोणतं बी तुम्ही समजा टोवलं तर बियाला वरती कोंब कधीच सुरुवातीला येत नाही. बी काय करतं, आधी स्वतःची रूट डेव्हलपमेंट करून घेतं. खाली आधी कोंब फुटतो. खाली कोंब फुटल्यानंतर त्याला मुळी डेव्हलप होते. खालची पूर्ण मुळी स्टेबल झाली, थोडी थोडी ती स्वतःवरती उभी राहण्याची कॅपॅसिटीची तयार झाली का मग वरती कोंब हा निघत असतो. सेम जेव्हा तुम्ही ट्रान्सप्लांट करत असता तर ट्रान्सप्लांट केल्यानंतर झाड स्वतःचं रक्षण करण्यासाठी, स्वतःचं अस्तित्व निर्माण करण्यासाठी स्वतःची मुळी डेव्हलप करत असतो. आणि त्या मुळी डेव्हलप करण्याच्या कालावधीमध्ये त्याला अमिनो ऍसिडची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते आणि मुळी डेव्हलप करण्याच्या कालावधीमध्ये तिथं मायक्रोरायझाची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. समजा बेसल डोसमध्ये तुम्ही मायक्रोरायझा वापरलं नाही, रुटांझा वापरलं नाही, तरच तुम्हाला आळवणीद्वारे रुटांझाचा वापर करायचा आहे. समजा मायक्रोरायझाचा वापर तुम्ही बेसल डोसमध्ये केलेला आहे ग्रॅन्युलर फॉर्ममध्ये, तर तुम्हाला 100 ग्राम मध्ये रुटांझा हे लिक्विड स्वरूपामध्ये, म्हणजे लिक्विड म्हणजे वॉटर सोल्युबल फॉर्म मध्ये सुद्धा तुम्हाला ते भेटतं. म्हणजे तुम्ही पाण्यामध्ये टाकलं तर 100% ते सोल्युबल होतं. तर त्याचा वापर तुम्हाला इथं करायचा आहे. प्रोबिऑन हे अॅमिनो ऍसिड म्हणजे जसं 62.5% वेगवेगळ्या प्रकारचे अॅमिनो ऍसिड बेस हा प्रॉडक्ट आहे. स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग आहे कंपनीचं हे. आणि मित्रांनो हा असा प्रॉडक्ट आहे की तो तुमच्या झाडाला जे मायक्रोन्युट्रियंट्स किंवा झाडाला जे सूक्ष्मजीव काम करत असतात त्या सूक्ष्मजीवाला अन्न पुरवून आणि पांढरी मुळी डेव्हलप करण्यासाठी तिथं मदत करत असतो. जसं बऱ्याचशा कंपनीचं येतं मार्केटमध्ये 62.5% वेगवेगळ्या प्रकारचे अॅमिनो ऍसिड, तसं हे स्वतःचं मॅन्युफॅक्चरिंग असलेलं प्रॉडक्ट आहे. बऱ्याच टोमॅटो प्लॉट टोमॅटो बागायतदारांना प्रोबिऑन काय हे माहिती, म्हणून त्याचा वापर ह्या स्टेजला होणं गरजेचं आहे. लागवडीनंतर साधारणतः 8 ते 10 दिवसाच्या आसपास पहिली आळवणी तुमची झाली पाहिजे. लागवडीनंतर 3ऱ्या दिवसापासून ते 5व्या दिवसापर्यंत. लेट झालं तर मग तो पीथीएम अटॅक करून देतो आणि मग तुम्ही लेट रोग आल्यानंतर त्याला कंट्रोल करणं पॉसिबल होत नाही. म्हणून मग इनिशियल स्टेजला त्याचा वापर करा.
लागवडीनंतर तिसऱ्या दिवशी, चौथ्या दिवशी तुम्ही त्याची आळवणी करायची. दुसरी आळवणी साधारणतः 10व्या दिवशी, 8व्या दिवशी तुम्हाला करायची. साधारणतः प्रोबिऑन 500 मिली, 19-19 त्याच्यात घ्या 3 किलो आणि रुटांजा 100 ग्रॅम. ही तुम्हाला दुसरी आळवणी करायची रूट डेव्हलपमेंटसाठी, मुळीची चांगली वाढ होण्यासाठी. नंतर तिसरी आळवणी करायची तुम्हाला ऍग्रीप्लेक्स ओएची. ऍग्रीप्लेक्स ओए बऱ्याच जणांनी वापरलंय, खूप छान रिझल्ट त्यांना भेटलेले आहेत. ऍग्रीप्लेक्स ओए हे ऑर्गॅनिक ऍसिड आहे. ऑर्गॅनिक ऍसिड लिग्नोसल्फोनिक ऍसिड म्हणून त्याच्यामध्ये घटक आहे. हा 100% ऑर्गॅनिक ऍसिड आहे. जसं तुम्ही फॉस्फरिक ऍसिडचा वापर करतात, जसं तुम्ही सल्फ्युरिक ऍसिडचा वापर करतात अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्यासाठी. मित्रांनो, सल्फ्युरिक ऍसिड, फॉस्फरिक ऍसिड हे केमिकल ऍसिड आहेत. ते तुमच्या जमिनीमध्ये टाकल्यानंतर फक्त न्यूट्रिएंट सोल्युबल होतात, ते न्यूट्रिएंट चिलेट होऊ शकत नाही. फॉर एक्झाम्पल, तुम्ही झिंक आणि फॉस्फरस जमिनीमध्ये एकत्र झालेला आहे, तुम्ही फॉस्फरिक ऍसिड टाकला तर झिंक आणि फॉस्फरस फक्त सेपरेट होतो. सेपरेट झाला समजा, त्या फॉस्फरिक ऍसिडचं कॉन्सन्ट्रेशन कमी होऊन गेलं किंवा तो विघटन होऊन गेलं किंवा त्याचं अपटेक होऊन गेलं, त्याच्यानंतर तो झिंक आणि फॉस्फरस जो वेगळा झालेला असतो तो परत एकत्र येऊन लागतो. हे ऑर्गॅनिक ऍसिड काय करतं, ऍग्रीप्लेक्स ओए ते सोल्युबलाइज करतं, सेपरेट करतं, आणि जो कॅटायन आहे समजा फॉस्फरस आणि झिंक हा एकत्र होता, तुम्ही ऑर्गॅनिक ऍसिड टाकलं, ऍग्रीप्लेक्स ओए टाकलं, झिंक वेगळा झाला, फॉस्फरस वेगळा झाला, याच्यातला झिंक हा कॅटायन आहे. मग त्या कॅटायनला हा ऍग्रीप्लेक्स ओए मधला जो लिग्निन आहे तो लिग्निन चिलेट करतो. लिग्निन हे चिलेटिंग एजंट आहे, तर तो लिग्निन त्याला चिलेट करतो, आणि चिलेट केल्यामुळे तो झिंक परत दुसऱ्या फॉस्फरस बरोबर कधीही एकत्र येत नाही, आणि त्याची अवेलेबिलिटी पिकाला चांगल्या पद्धतीने होत असते. म्हणून इनिशियल स्टेजमध्ये जेव्हा तुम्ही जो बेसल डोस वापरलेला आहे, त्या बेसल डोस मधला जो फॉस्फरस आहे त्याची उपलब्धता करून घेण्यासाठी तुम्हाला 2 लिटर प्रति एकर ऍग्रीप्लेक्स ओएचा वापर करायचा आहे. त्याच्याबरोबर तुम्हाला माहिती की मुळी डेव्हलप करण्यासाठी फॉस्फरस खूप मोठा मेजर रोल करत असतो, आणि फुटव्यांची संख्या वाढवण्यासाठी सुद्धा मेजर रोल करत असतो. म्हणून लागवडीनंतर 12-15 दिवसाच्या आसपास तुम्हाला तिसरी आळवणीच करायची, ही सुद्धा आळवणीच करायची. ऍग्रीप्लेक्स ओए 2 लिटर, 12x साधारणतः 3 किलो, आणि लोहा ड्रिप म्हणजे इनिशियल स्टेजला जे नवीन फुटवे निघत असतात ते फुटवे फेरसची कमतरता जर आली तर ते पिवळे निघत असतात, येलो निघतात. ते येलो फुटवे निघालं तर ते झाड थोडंसं लेट चालतं, लेट चालल्यामुळे पुढच्या सर्व स्टेज त्याच्या ज्या असतात त्या लेट निघतात. त्याच्यामुळे तुम्हाला लोहा ड्रिप जे इड्डा फेरस आपल्या कंपनीचं येतं, ते इड्डा फेरस तुम्हाला साधारणतः 500 ग्राम प्रति एकर तुम्हाला ड्रेंचिंगद्वारे ऍप्लिकेशन करायचे. म्हणजे इड्डा फेरस 500, 12x 3 किलो, आणि ऍग्रीप्लेक्स ओए 2 लिटर अशी आळवणी तुम्हाला करायची. ही तिसरी आळवणी तुम्हाला द्यायचंय जमिनीमधला फॉस्फरस त्या झाडाला उपलब्ध करून देणं, आणि त्या फॉस्फरसमुळे मुळींची चांगली वाढ होऊन आणि इनिशियल स्टेजचे जे फुटवे आहेत ते फुटवे चांगले निघण्यासाठी ते मदत करत असते. ही तुमची तिसरी आळवणी झाली. अत्यंत महत्वाच्या 3 आळवण्या देण्याचा प्रयत्न केलेला आहे, ड्रेंचिंग देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्या तुम्हाला काळजीपूर्वक स्टेजनुसार देणं गरजेचंच आहे. नंतर पुढे आपण येऊ ड्रिपद्वारे व्यवस्थापन. ड्रिपद्वारे व्यवस्थापन करत असताना तुम्ही आता बघितलं असेल तर आळवणीमधनं मी 1261 दिलेलं आहे, लोहा ड्रिप दिलेला आहे, ऍग्रीप्लेक्स ओए दिलेलं आहे. आता तुम्हाला पहिलं मायक्रोन्युट्रिएंटचं ऍप्लिकेशन करायचं, ते म्हणजे मिंगल. मिंगल प्रत्येक शेतकऱ्याला माहिती की हे अॅमिनो ऍसिड बेस, ग्लायसिन चिलेट बेस मायक्रोन्युट्रिएंट आहे, जे की तुम्ही फक्त 2 किलो जरी जमिनीमध्ये दिलं तरी तुमच्या जमिनीमध्ये मायक्रोन्युट्रिएंट ची पूर्ण कमतरता भरून काढण्याचं काम हे तुमचं मिंगल हे करत असतं. मित्रांनो, तुम्हाला एक गोष्ट सांगायचं विसरलो, बरेच जण बेसल डोस मध्ये सल्फेट बेस मायक्रोन्युट्रिएंटचा वापर खूप मोठ्या प्रमाणात करतात. म्हणजे 53 किलो असेल, 38 किलो असेल, अशा कॉम्बिडोचा वापर बेसल डोस मध्ये करतात. तुम्ही फक्त घरी प्रयोग करून बघा. 1846 घ्या एका काचेच्या ग्लासमध्ये, आणि त्याच्यामध्ये झिंक सल्फेट थोडं टाका, ते लगेच फुटणार, त्याचं दही होणार. म्हणजे मग जमिनीमध्ये तुम्ही जेव्हा बेसल डोस भरतात तेव्हा भरत असताना तुम्ही ते सर्व मिक्स करतात, आणि मिक्स केल्यानंतर तुम्ही जर त्याचा वापर केला तर त्या जमिनीमध्ये त्याचं किती मोठ्या प्रमाणामध्ये स्थिरीकरण होत असेल याचा आपण विचार सुद्धा करू शकत नाही. म्हणून सल्फेट बेस मायक्रोन्युट्रिएंट हे तुम्ही वापरणं टाळा, 100% टाळा. ज्या जमिनीचा पीएच 7.5च्या पुढे आहे ना, तिथं सल्फेट बेस मायक्रोन्युट्रिएंट जायलाच नको. आणि मायक्रोन्युट्रिएंट हे काय नत्रस्फुरत सारखं पिकाला लागत नाही, ते खूप कमी प्रमाणामध्ये पिकाला लागत असतं. कारण जसं आपण भाजी बनवतो, भाजी बनवत असताना जसं भाजीमध्ये आपण मीठ टाकतो किंवा हळद टाकतो, किती टाकतो, एकदम थोडीशी टाकतो. मग थोडीशी हळद टाकतो किंवा मीठ टाकतो, तर त्याच्यामुळे त्या भाजीला किती चांगलं रूप येतं, किती चांगली चव येते. तसं सेम काम तुमचं मायक्रोन्युट्रिएंट ह्या पिकाच्या कार्यक्षमतेमध्ये किंवा पिकाच्या मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटीमध्ये करत असतं. म्हणून त्याचा वापर सुद्धा जसं मीठ हळद करतो ना, तसं कमी प्रमाणामध्ये करावा लागतो.
काही लोकांना वाटतं की खूप मायक्रोन्युट्रिएंट वापरले म्हणजे खूप उत्पन्न वाढेल. त्याचे विपरीत परिणाम जमिनीवर पण होतात आणि त्याचे विपरीत परिणाम दुसऱ्या अन्नद्रव्याला दाबण्याचं पण ते काम करतात. त्याला आपण अँटॅगोनिस्टिक इफेक्ट म्हणतो. या दोन्ही गोष्टींचा विचार करून मायक्रोन्युट्रिएंटचं ऍप्लिकेशन तुम्हाला 20 दिवसापासून 90 दिवसापर्यंत संपून टाकायचे. 90 दिवसाच्या पुढे तुम्ही फक्त फवारणीद्वारे जरी थोडं थोडं मायक्रोन्युट्रिएंट देत गेले तरी तुम्हाला तेवढं ती कमतरता भरून निघते. पण सुरुवातीला वाढीच्या अवस्थेमध्ये, फुलांच्या अवस्थेमध्ये आणि पहिल्या बहाराच्या अवस्थेमध्ये तुम्हाला खूप मोठ्या प्रमाणामध्ये झाडाला मायक्रोन्युट्रिएंटची गरज असते आणि त्यावेळेस तुम्हाला फवारणीद्वारे आणि जमिनीद्वारे मायक्रोन्युट्रिएंट देणं गरजेचं असतं. मग त्याच्यासाठी मी 3 स्टेजमध्ये मिंगलचं ऍप्लिकेशन इथं दिलेलं आहे. पहिलं म्हणजे लागवडीनंतर 20 दिवसाने, जास्तीत जास्त 25 दिवसाने पहिलं ऍप्लिकेशन व्हायलाच पाहिजे. हे तुम्ही ड्रिपने दिलं तरी चालेल, कारण ड्रिप ह्यावेळेस बऱ्यापैकी रूट झोन डेव्हलप झालेला असतो. दिलेलं अन्नद्रव्य हे अपटेक सुद्धा ते चांगल्या पद्धतीने होऊ शकतं. म्हणून लागवडीनंतर 20 ते 25 दिवसाने पहिलं ऍप्लिकेशन तुमचं मिंगलचं झालं पाहिजे. त्याच्यानंतर 25 ते 30 दिवसाने दुसरं ऍप्लिकेशन झालं पाहिजे आणि त्याच्यानंतर 25 ते 30 दिवसाने तिसरं ऍप्लिकेशन झालं पाहिजे. म्हणजे 20 दिवसाला पहिलं, 45 ते 50 दिवसाला दुसरं आणि साधारणतः 85-80 दिवसाच्या आसपास तिसरं, असे 3 ऍप्लिकेशन जर तुम्ही मिंगल मायक्रोन्युट्रिएंटचे 2 किलो, त्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः 5 किलो आणि थायोग्रीन हे 3 किलो लिहिले, तुम्ही टप्प्याटप्प्याने द्यायचं असेल तुम्ही 1.5-1.5 किलोचा डोस तुम्ही ठेवू शकतात. थायोग्रीन हे सल्फर असं सल्फर आहे की ते तुम्ही जमिनीमध्ये ड्रीपद्वारे सुद्धा 100% देऊ शकतात. कोणते तुमचं ड्रीप ब्लॉक होणार नाही, चोकअप होणार नाही. 100% कॉम्पिटेबल होतं. तुम्ही कोणत्याही 1261 असेल किंवा 5234 असेल किंवा मायक्रोन्युट्रिएंट मिंगल असेल, याच्याबरोबर तुम्ही त्याला बिनधास्त देऊ शकतात. उलट मी म्हणेल की तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट बरोबर किंवा मिंगल बरोबर आणि फॉस्फरस युक्त खताबरोबर जर थायोग्रीनला दिलं तर त्या मायक्रोन्युट्रिएंटची आणि त्या फॉस्फरस युक्त खताची कार्यक्षमता वाढवण्याचं काम तुमचं हे थायोग्रीन करत असतं. म्हणून थायोग्रीनचा वापर टप्प्याटप्प्याने तुम्हाला करायचा आहे. एकाच वेळेस 5 किलो आणि 6 किलो करू नका. ड्रीप असतं तुमच्याकडे, ते ड्रीप मधनं 100% जातं, म्हणून दर आठवड्याला, दर 10 दिवसाला, दर 15 दिवसाला, चुनखड जमीन असेल तर दर 8 दिवसाला तुम्ही 1.5 किलो थायोग्रीन द्या. काही खर्च वाढत नाही तुमचा. ते 100% खर्च तुमचा भरून काढणार, ही गॅरंटी आहे आपल्याकडे. त्याच्यामुळे तुम्ही मिंगल, मॅग्नेशियम सल्फेट जे जमिनीमध्ये तुम्हाला द्यायचं आहे आणि फवारणीमध्ये सुद्धा त्याचं मॅनेजमेंट करायचंय, आणि थायोग्रीन म्हणजे इथं तुम्ही मायक्रोन्युट्रिएंट आणि सेकंडरी न्यूट्रिएंट, कॅल्शियम जर सोडला तर मायक्रोन्युट्रिएंट आणि सेकंडरी न्यूट्रिएंट इथं तुम्ही मॅनेज करू शकता. मी तुम्हाला बोललो की आपल्या पिकाला मुख्य अन्नद्रव्य, दुय्यम अन्नद्रव्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्य एवढे बॅलन्स फॉर्म मध्ये द्यायचे. याच्यातनं मिंगल मधनं तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट पूर्ण संपले, तुम्हाला दुसरं कोणतंच मायक्रोन्युट्रिएंट द्यायची गरज नाही. 3 ऍप्लिकेशन केले टोमॅटोला, वाटलंच बार आपल्याला वाढवायचे, दुई धरायची आहे, तर त्यावेळेस तुम्ही 4थं ऍप्लिकेशन करू शकतात. तर तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट इथं तुम्हाला संपून जातात. सेकंडरी न्यूट्रिएंट मध्ये सल्फर तुम्ही टप्प्याटप्प्याने दिलं तर थायोग्रीन तुमचा पूर्ण सल्फर बॅलन्स करतो, आणि मॅग्नेशियम आहे तो मॅग्नेशियम सल्फेट म्हणून साधं चिलेटेड मॅग्नेशियम वापरायची गरज नाही. जमिनीमध्ये मॅग्नेशियमचं खूप मोठ्या प्रमाणात काही स्थिरीकरण होत नाही. थोडं झालं तर झालं, 5-10% स्थिरीकरण होतं. 90% मॅग्नेशियम हा पिकाला अवेलेबल होत असतो. म्हणून साधं गोणीतलं मॅग्नेशियम सल्फेट चांगल्या क्वालिटीचं, मी तर म्हणेल ऍग्रिसर्चचं जर तुम्ही वापरलं, तुम्ही फक्त क्वालिटी चेक करा. इतर मॅग्नेशियम सल्फेट आणि ऍग्रिसर्चचं मॅग्नेशियम सल्फेट कम्पेअर करून बघा. तुम्हाला 100% क्वालिटीमध्ये फरक जाणवेल आणि तुम्ही एकदा जर वापरायला लागले तर दुसरं तुम्ही मॅग्नेशियम सल्फेट वापरणार नाही. तर ह्या पद्धतीने हा जो डोस आहे, 2 किलो मिंगल, 5 किलो मॅग्नेशियम सल्फेट आणि 1.5 किलो थायोग्रीन, असं टप्प्याटप्प्याने तुम्हाला स्टेजनुसार 3 टप्प्यामध्ये द्यायचंय. म्हणजे तुमचं सेकंडरी न्यूट्रिएंट आणि मायक्रोन्यूट्रिएंट इथं तुमचं बॅलन्स हा संपून जातो. नंतर येतो तुमचा नत्र, स्फुरद आणि पालाश. मित्रांनो, बऱ्याच लोकांना असं वाटतं की पिकाला 52-34 द्यावंच लागेल, पिकाला 13-40-13 द्यावंच लागेल, पिकाला 13-0-45 द्यावंच लागेल, पिकाला अजून 19-19 द्यावंच लागेल, प्रत्येक ग्रेड तुम्हाला वापरावंच लागेल, असं मनामध्ये खूप मोठी शंका शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये घुसून गेलेली. मला सांगा, 19-19 मध्ये मी नत्र, स्फुरद, पालाश आहे. 12-61 मध्ये बी नत्र आणि स्फुरदच आहे. 13-40-13 मध्ये नत्र, स्फुरद, पालाशच आहे. मग तुम्ही ह्या 2 ग्रेड, 3 ग्रेड, 4 ग्रेड तुम्ही वापरण्याची गरज काय? एवढी गरजच नाही. तुम्हाला नत्र, स्फुरद आणि पालाश, तुम्हाला कोणत्या स्टेजला कोणत्या अन्नद्रव्याची गरज आहे त्यानुसार डोस कमी जास्त करायचे. फॉर एक्झाम्पल, सुरुवातीची स्टेज आहे लागवडीनंतर, मी 25 दिवसाला पहिलं 12-61चं ऍप्लिकेशन केलेलं आहे. त्याच्या अगोदर आळवणीद्वारे केलेलं आहे बघा, मी 3 किलोचं ऍप्लिकेशन 12-61चं केलेलं आहे. त्यावेळेस थोडं नत्र लागतं, फॉस्फरस लागतं, पोटॅशची गरज नसते. 20-25 दिवसापर्यंत पोटॅशची एवढी गरज नसते. आपल्याला पोटॅश चालू करायचं आहे 25 दिवसाच्या पुढे, आणि तो हळूहळू हळूहळू वाढवत न्यायचा आहे. मग कोणत्या स्टेजला पोटॅश वाढवायचा आहे आणि कोणत्या स्टेजला स्फुरद वाढवायचा आहे हे तुम्हाला चांगलं माहिती आहे. की फुटवे काढायचे,
फुलं काढायचे, चांगली सेटिंग करायची, तर फॉस्फरस जास्त पाहिजे, पोटॅश कमी पाहिजे. सेटिंग 100% झाली, आता त्या फळाची साईज वाढवायची, तर फॉस्फरस कमी पाहिजे आणि पोटॅश लेवल वाढवायची आणि थोडं नत्रची लेवल वाढवायची. या या एक नॉर्मल गोष्टी आहेत, ह्या थोड्याशा प्रॅक्टिकली समजून घेण्याचा प्रयत्न केला. तुम्ही 2च लिक्विड खतावरती पूर्ण टोमॅटोचा सीझन काढू शकतात. एक म्हणजे 1261 आणि दुसरं म्हणजे सल्फेट ऑफ पोटॅश किंवा 0050. म्हणजे 1261 म्हणून तुम्हाला थोडा नत्र भेटतो, तो आपलं काम करून देतो. बाकी मग कॅल्शियम नायट्रेट मधनं नत्र जातो, इतर अजून फिक्सेशन मधनं नत्र बऱ्यापैकी पिकाला उपलब्ध होतं, म्हणून नत्र भरून निघतं. दुसरा आहे फॉस्फरस. फॉस्फरस हा 1261 मधनं सफिशियंट क्वांटिटीमध्ये सलाईन सारखा स्टेज बाय स्टेज जर तुम्ही देत राहिलं तर तो तुमचं काम सोडून भागू शकतो. आणि तिसरं राहिलं पोटॅश, म्हणजे ते तुम्ही 0050 द्वारे ते पुरवू शकतात. मग सुरुवातीच्या स्टेजला वाटते तुम्हाला फॉस्फरस वाढवायचं तर 4 किलो फॉस्फरस, 3 किलो पोटॅश. वाटते तुम्हाला पोटॅश लेवल जास्त करायची तर 2 किलो, 2.5 किलो, 3 किलो पर्यंत 1261 आणि 4 किलो पर्यंत, 5 किलो पर्यंत पोटॅश. एका वेळेस एका आठवड्यामध्ये समजा तुम्ही लिक्विड फर्टिलायझरचं ऍप्लिकेशन करत असाल तर एक सिंपल सूत्र तुम्हाला सांगतो. तुम्हाला समजा 5 दिवसांनी लिक्विड खत सोडायचं असेल तर 5 किलोच्या पुढे खत सोडू नका. मग तुम्हाला 5 किलो सोडायचं, मग 1261 0050 एकत्र करायचं ना, 3 किलो 1261 घ्या, 2 किलो 0050 घ्या. समजा तुम्हाला 6 दिवसांनी लिक्विड खत सोडायचे तर 3-3 किलो दोन्ही घ्या. समजा 7 दिवसांनी सोडायचे, पूर्ण दोन्हीची बेरीज ही दिवसाच्या क्वांटिटी एवढी आली पाहिजे. हे एक ढोबळ मनाचं गणित आहे की 7 दिवसांनी खत सोडणार आहे तर 7 किलो जायला पाहिजे, 8 दिवसांनी सोडणार आहे तर 8 किलो जायला पाहिजे, 2 दिवसांनी खत सोडणार आहे तर मग काय 5 आणि 6 किलो टाकायची गरज नाही, 2च किलो जाऊ द्या. तुम्ही 2 दिवसांनी प्रत्येक वेळेस सोडणार आहे ना, मग 2-2 किलो जाऊ द्या. टोमॅटो पिकाला चांगलं उत्पन्न जर काढायचं असेल तर एका दिवसाला 1 किलो खत लागतं. मग ते नत्र, स्फुरद, पालास सर्व मिळून म्हणतोय बरं का मी. तर हे थोडंसं गणित डोक्यात ठेवा. हे गणित जर तुम्ही डोक्यात ठेवलं मित्रांनो, तर तुमचा जवळजवळ 25-30% लिक्विड खतावरचा खर्च कमी होईल. कारण तुम्ही ग्रॅन्युलर फॉर्म दिलेला आहे जमिनीमध्ये, ते त्याचं काम करतंय. 1261 हे बुस्टिंग म्हणून काम करणार आहे, 0050 त्यावेळेस एक सलाईन बेस काम करणार आहे. म्हणून त्याचा वापर दर आठवड्याला किंवा दर हप्त्याला तुम्ही 6-7 किलो पर्यंत देऊ शकतात. काही समजा खूप हलकी जमीन आहे, पाणी धरून ठेवण्याची क्षमता खूप कमी आहे, तर तुम्ही 2 टप्प्यामध्ये दिलं तर तुम्ही 3 किलो एका टप्प्यामध्ये, 3 किलो एका टप्प्यामध्ये, एका हप्त्यामध्ये जास्तीत जास्त 7 किलो तुमचं हे लिक्विड खत हे जायला पाहिजे. तुम्ही 1261 आणि 0050 मधून सुद्धा हे बॅलन्स करू शकतात. ठीक आहे. आता तुमचा राहिला नत्र बॅलन्स झाला, स्फुरद बॅलन्स झाला, पालास बॅलन्स झाला, कॅल्शियम बॅलन्स झाला, सॉरी मॅग्नेशियम बॅलन्स झाला, सल्फर बॅलन्स झाला, राहिला तुमचा मायक्रोन्यूट्रिएंट बॅलन्स झाले, राहिला तुमचा कॅल्शियम. कॅल्शियमचा वापर प्रतिबंधक म्हणून पहिलं ऍप्लिकेशन तुमचं कॅल्शियम नायट्रेटचं जायला पाहिजे साधारणतः लागवडीनंतर 30 दिवसाने. 30 दिवसाच्या अगोदर एवढी कॅल्शियमची गरज पिकाला लागत नाही, पण 30 दिवसाच्या वेळेस जेव्हा फ्लॉवरिंग स्टार्ट व्हायला सुरुवात होते त्यावेळेस जमिनीमधनं सुद्धा आणि फवारणीमधनं सुद्धा तुमचा कॅल्शियम, बोरॉन, झिंक हा जायलाच पाहिजे. मी तुम्हाला फवारणीमध्ये सांगेल कसं वापरायचं ते. पण कॅल्शियम नायट्रेट, समजा आता इथं तुम्हाला वाटतंय की माझ्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची क्षमता जास्त आहे, माझ्या फुटव्यांमध्ये जे इंटरनोडल डिस्टन्स आहे, 2 पेऱ्यामधील जे अंतर आहे ते सुद्धा खूप जास्त होतंय. जर अंतर वाढायला लागलं तर तुमचं फ्लॉवरिंग मध्ये प्रॉब्लेम येतो, आणि फ्लॉवरिंग मध्ये प्रॉब्लेम आला तर तिथं प्रॉपर फ्लॉवर न निघाल्यामुळे किंवा निघालं तरी ते पिवळं पडून गळून जातं किंवा येलो होऊन गळून जातं. त्याच्यामुळे कॅल्शियम नायट्रेटचा वापर जर टाळायचा असेल तर तुम्ही चिलेटेड कॅल्शियम 500 ग्राम प्रति एकर पर्यंत इथं वापरू शकतात. त्याच्याबरोबर तुम्हाला बोरॉन वापरायचे 500 ग्राम. झिलबोर, रिसर्चचं झिलबोर आहे, झिलबोर नावाने येतं, उत्कृष्ट क्वालिटीचं खूप कमी डेन्सिटीचं बोरॉन आहे. तुम्ही फक्त हातामध्ये त्याला घेऊन बघा, कम्पेअर करा. तुम्ही कधीही न्यूट्रिएंट कम्पेअर करा, डोळ्याने तुम्हाला कम्पेअर होतील. प्रॅक्टिकली करायचं असेल तर मला संपर्क करा की कसं ओळखायचं बोरॉन चांगल्या क्वालिटीचं आहे, कसं ओळखायचं झिंक तुम्हाला इलेटी झिंक चांगल्या क्वालिटीचं आहे. तुम्ही ते त्याच्यासाठी लागलेच तर मला फोन करा, पण प्रॅक्टिकली डोळ्याने सुद्धा तुम्हाला समजून जाते की कोणत्या क्वालिटीचं कोणतं प्रॉडक्ट आहे. तर कॅल्शियम नायट्रेट किंवा चिलेटेड कॅल्शियम, त्याच्याबरोबर बोरॉन आणि त्याच्याबरोबर ऍग्रीप्लेक्स ओए. मित्रांनो, ऍग्रीप्लेक्स ओए वापरणारे, आता मी कळवण तालुक्यातला आहे, कळवण खुर्द म्हणून जो भाग आहे त्याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये एप्रिल आणि मे मध्ये टोमॅटोची लागवड होते. त्या भागामध्ये खूप चांगल्या पद्धतीने ऍग्रीप्लेक्स ओएचा वापर झाल्यामुळे खूप सुंदर आणि अप्रतिम प्लॉट तिथे डेव्हलप झालेले. आपल्याकडे काही उदाहरणं पण आहेत. तुकाराम शिंदे असतील तिथले, परत काय त्यांचं नाव, हरीश हरीश असेल, हरीश शिंदे असेल, शिंदे कंपनी, त्यांनी भरपूर प्रमाणामध्ये ऍग्रीप्लेक्सचा वापर केलेला आहे. तर सांगण्याचं तात्पर्य काय की ऍग्रीप्लेक्स ओए हे जे न्यूट्रिएंट आहे हे तुमच्या जमिनीमध्ये, इथं तुम्हाला स्लाइड मध्ये दिसतंय की कॅल्शियम फॉस्फरस एकत्र झालाय,
फेरस फॉस्फरस एकत्र झालाय, झिंक फॉस्फरस एकत्र झालाय, म्हणजे जमिनीमध्ये स्थिरीकरण वाढलंय. हे स्थिर झालेले अन्नद्रव्य सोल्युबलाइज करून, चिलेट करून आणि पिकाला हळूहळू पद्धतीने उपलब्ध करून देण्याचं काम तुमचा ऍग्रीप्लेक्स ओए करणार आहे. आणि 100% ऑर्गॅनिक आहे. बुवा ते हातावर पडलं म्हणून तुमच्या हाताला इजा होईल किंवा जमिनीमध्ये गेलं म्हणजे सूक्ष्मजीवांना इजा होईल. तसं तुम्ही फॉस्फरिक ऍसिड हातावर टाका बरं, तुमच्या हाताला लगेच इजा होते. सल्फ्युरिक ऍसिड टाका बरं, लगेच इजा होणार किंवा त्याची वाफ जरी डोळ्यात गेली तरी त्रास होणार. एवढं जर कॉन्सन्ट्रेटेड ऍसिड जर तुम्ही जमिनीत सोडलं तर ते सूक्ष्मजीवांना त्रास करणारच. आणि सूक्ष्मजीव आहेत म्हणून आपण आहोत किंवा पीक अन्नद्रव्य उचलतंय. म्हणून या ऍग्रीप्लेक्स ओएचा वापर तुम्हाला टप्प्याटप्प्याने करायचा आहे. दर महिन्याला 2 लिटर सोडा, बस. जास्त टेन्शन घ्यायची गरज नाही. 2 महिन्याला 2 लिटर म्हणजे 6-7 लिटर पर्यंत तुमचा ऍग्रीप्लेक्स ओए पूर्ण सीझन मध्ये जायला पाहिजे. त्याच्याने तुमचा खूप मोठा फायदा होणार आहे. जे जमिनीमध्ये अन्न पडलेले आहे ते अन्नद्रव्य उपलब्ध करून देण्याचं काम करेल. कॅल्शियम नायट्रेट बरोबर दिलं तर कॅल्शियम हा असा घटक की तो कशाबरोबर बी स्थिर होतो. म्हणून तो स्थिर कमी व्हावा, त्याची अवेलेबिलिटी चांगली व्हावी, जास्त करून पावसाळ्यामध्ये. त्याच्यासाठी मी हे कॉम्बिनेशन कॅल्शियम नायट्रेट, झिल्बोर आणि ऍग्रीप्लेक्स ओए हे कॉम्बिनेशन इथं देण्याचा प्रयत्न केलेला आहे. याचा वापर तुम्हाला दर महिन्याने करत राहायचा आहे. 12 जे कॉम्बिनेशन दिलं 0050 त्याचा वापर तुम्हाला दर हप्त्याला करत राहायचा आहे. आणि मायक्रो न्यूट्रिएंट जे दिले मिंगल, थायोग्रीन आणि मॅग्नेशियम सल्फेट त्याचा वापर तुम्हाला दर 25 ते 30 दिवसाने पुढे करत राहायचा आहे. त्याचा वापर तुम्ही 3 वेळेस करा, पण तुम्हाला कॅल्शियम नायट्रेट शेवटच्या स्टेज पर्यंत 1261 आणि 0050 शेवटच्या स्टेज पर्यंत करावा लागेल. इथं आपण नत्रस्फुरत पालाश, कॅल्शियम, मॅग्नेशियम, सल्फर आणि मायक्रोन्यूट्रिएंट पूर्णतः जमिनीमधनं बॅलन्स केलेलं आहे. कोणतंही कॉन्सन्ट्रेशन जास्त झालेलं नाही, कोणतंही कमी झालेलं नाही. कोणत्या स्टेजला कोणत्या अन्नद्रव्याची गरज असते त्या स्टेजला बरोबर कॅल्शियम नायट्रेट दिलेलं आहे, त्या स्टेजलाच बरोबर मॅग्नेशियम सल्फेट दिलेले आहे, त्या स्टेजलाच बरोबर एनपीके बॅलन्स केलेला आहे, त्या स्टेजलाच बरोबर मायक्रोन्यूट्रिएंट दिलेले आहे. या पद्धतीने थोडंसं शेड्यूल प्रमाणे चालण्याचा प्रयत्न करा. हे जे मी मांडलेलं आहे हे पूर्णतः शेड्यूल मध्ये तुम्हाला दिलेलं आहे. तुम्ही शेड्यूल पाहिजे असेल तर तुम्हाला जी लिंक आलेली किंवा मेसेज आलेला आहे लाईव्हचा त्याच्या खाली सुद्धा लिंक दिलेली आहे शेड्यूलची. किंवा तुम्हाला पाहिजे असेल तर ह्या लाईव्ह मध्ये सुद्धा लिंक टाकली जाईल. आणि समजा तुम्हाला लिंक जमत नसेल डाउनलोड करायला तर तुम्ही फक्त व्हॉट्सअप नंबर तुम्ही तुमच्या ह्या चॅटिंग मध्ये टाका, तर तुम्हाला त्या ग्रुपवरती तुम्हाला शेड्यूल भेटून जाईल. आता तुम्हाला समजा आता प्लॉट तयार झालेला आहे, क्वालिटी डेव्हलप करायची इच्छा आहे की बुवा माझी साईज वाढली पाहिजे, कलर डेव्हलप झाला पाहिजे. त्याच्यासाठी पॅशन म्हणून एक प्रॉडक्ट आहे जे की पोटॅशियम शोनाईट आहे. तर हे जे शोनाईट जे आहे त्या शोनाईट मध्ये तुमचा मॅग्नेशियम आहे, सल्फर आहे आणि पोटॅशियम आहे. हे 3 घटक त्याच्यामध्ये असल्यामुळे तिन्हींचं काम आहे क्वालिटी डेव्हलप करणं. म्हणजे पोटॅशियम साईज वाढवतं, मॅग्नेशियम तुमचं कलर डेव्हलप करतं आणि सल्फर तुमच्या त्या फळाची मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी जी झाडामधनं जी होत असते ती वाढवत असते. म्हणजे तिन्ही न्यूट्रिएंट तुम्हाला तिथे भेटत असतात. त्याच्याबरोबर सिमिग्रो जे की सीविड एक्स्ट्रॅक्ट बेस्ड एक न्यूट्रिएंट आहे, जे तुम्ही जमिनीमध्ये दिलं तर सीविड एक्स्ट्रॅक्टचं काम तुम्हाला माहिती की ते सुद्धा अॅमिनो ऍसिड किंवा ह्युमिक ऍसिड बेस्ड जमिनीमध्ये काम करतं, मायक्रोबियल ऍक्टिव्हिटी वाढवण्याचं काम करतं. झाडावरती जे अबायोटिक ट्रेस आलेले किंवा अबायोटिक ट्रेस असतील म्हणजे जैविक अजैविक ताण असतील ते सहन करण्याचं काम करतं आणि ऑटोमॅटिकली अन्नद्रव्य उपलब्ध होतं. आणि तिसरं आहे ते म्हणजे प्रोबियॉन जे की व्हाईट रूट डेव्हलपमेंट करण्यासाठी तुम्हाला पहिल्या आळवणीमध्ये दुसऱ्या आळवणीमध्ये मी प्रोबियॉन दिलेले 1 लिटर आणि दुसरं ऍप्लिकेशन करायचं तुम्हाला गरजेनुसार फळाची साईज, क्वालिटी, कलर वाढवण्यासाठी, गुणवत्ता वाढवण्यासाठी ह्या 3 कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे. साधारणतः पॅशन 5 किलो, सेमिग्रो 1 लिटर आणि प्रोबियॉन 1 लिटर या क्वालिटीसाठी गरजेनुसार तुम्हाला त्याचा वापर करायचा आहे. ड्रीप मधनं तुम्हाला ही द्यायचंय, ही ड्रीपसाठी आहे. इथपर्यंत तुम्हाला ड्रीप मधलं मॅनेजमेंट सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता फक्त 5 किंवा 4च असतील, 4 फवारण्या मी तुम्हाला सांगेल. 4 फवारण्या तुम्हाला अशा सांगेल की त्या स्टेजनुसार तुम्हाला वापरायच्या आहेत. त्याच्यामध्ये पहिली फवारणी जी आहे ती मी आता हे 200 लिटर पाण्यासाठी प्रमाण देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सुरुवातीची शाखीय वाढ, पानाचा हिरवळपणा आणि पानाची रुंदी, शाखीय वाढ, पानाचा ग्रीनरी आणि पानाची रुंदी व्यवस्थित बॅलन्स फॉर्म मध्ये किंवा व्यवस्थित निघण्यासाठी, फुटण्यासाठी तुम्हाला लागवडीनंतर साधारणतः 15 ते 20 दिवसाने एक्सीड म्हणून मायक्रोन्यूट्रंट आहे, जे की प्रत्येकाला माहिती आहे की अॅमिनो ऍसिड बेस्ड मायक्रोन्यूट्रंट आहे. भारतामध्ये पहिली अशी ऍग्रिसर्च कंपनी आहे की तिने अॅमिनो ऍसिड बेस्ड मायक्रोन्यूट्रंट बनवलं आहे. आणि त्याच्यासारखं मायक्रोन्यूट्रंट कोणाला अजून सुद्धा बनवता आलेलं नाही. त्याचं प्रमाण साधारणतः 1.5 ग्राम पर्यंत प्रति लिटर तुम्ही घ्या. 1.5 ग्राम एक्सीड, त्याच्यामध्ये स्प्राउट टाका साधारणतः 1.25 मिली प्रति लिटरने. स्प्राउट म्हणजे त्याच्यामध्ये असिटिलीन थायोप्रोलिन म्हणून एक घटक आहे
जो की तुमच्या व्हेजिटेटिव्ह ग्रोथ, ब्रँचेस डेव्हलप करण्यासाठी, झाडाची मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी वाढवण्यासाठी काम करत असतो. आणि त्यामध्ये 1261 टाका, जे की तुमचा फॉस्फरस, मुळीची बी डेव्हलपमेंट, मुळीसाठी आपण दिलेलाच आहे, तर ब्रँचेससाठी व्हेजिटेटिव्ह ग्रोथ स्टॉप करून आणि ब्रँचेसची संख्या वाढवण्यासाठी मदत करतो. आणि जी ब्रँचेस तुमची निघते किंवा जी फूट तुमची निघते, ती फूट निघत असताना त्या फुटीवरती फेरसची कमतरता येऊ नये म्हणून तुम्हाला इथे रिलीज फेरस 200 लिटर पाण्याला 100 ग्रॅम, म्हणजे एकास अर्धा या प्रमाणामध्ये तुम्हाला हे कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे. एकदम सिंपल कॉम्बिनेशन आहे. एक सीड, स्प्राउट, रिलीज फेरस त्याच्याबरोबर घ्यायचे 1261 किंवा तुम्ही 1919 घेऊ शकतात किंवा 1340-13 सुद्धा घेऊ शकता. ह्या कॉम्बिनेशनचा वापर तुम्हाला पहिला फवारा साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या आसपास करायचा आहे. मित्रांनो, फवारणीमध्ये तुम्हाला अजून एक सांगेल की बरेच जण बेनिव्याचा वापर करतात. तुम्ही 2 स्प्रे बेनिव्याचे ठेवू शकतात. साधारणतः लागवडीनंतर 15 दिवसाला एक स्प्रे ठेवा, सेपरेट घ्या, त्याला ह्या कॉम्बिनेशन मध्ये टाकू नका. भले तुम्ही तो स्प्रे आधी घेऊन घ्या आणि हा 20व्या दिवशी हा स्प्रे घ्या, पण मी एकत्र करू नका, कारण बेनिव्या खूप महाग औषध आहे. त्याचा वापर केला तर तो सेपरेटच करा, प्रिव्हेंटिव्ह मध्येच करा. प्रिव्हेंटिव्ह मध्ये केला तर तुम्हाला सेपरेट केला तर तुम्हाला त्याचे रिझल्ट हे चांगले भेटतात. साधारणतः 15 दिवसाच्या आसपास पहिला बेनिव्याचा स्प्रे घ्या आणि 25 दिवसाच्या आसपास दुसरा स्प्रे घ्या. असे 2 बेनिव्याचे स्प्रे तुम्ही टोमॅटो पिकामध्ये ठेवू शकता. त्याच्यामधनं नागाळी असेल, बाकीच्या रस कीड असतील, त्याला चांगल्या पद्धतीने कंट्रोल हे भेटत असतं 15 दिवसाला आणि 25 दिवसाला. बरेच जण म्हणतात की एवढं प्रमाण एकरी जायला पाहिजे, तेवढं प्रमाण एकरी जायला पाहिजे. सिंपल एक कन्सेप्ट लक्षात घ्या. 1 मिली प्रति लिटर प्रमाणामध्ये पहिली फवारणी तुम्हाला बेनिव्याची घ्यायची आणि साधारणतः 2 मिली प्रति लिटर प्रमाणे दुसरी फवारणी तुम्हाला घ्यायची. बस. बाकी एकरी एवढं 360 मिली जायला पाहिजे. मग काही वेळेस प्रमाण चुकतं, काही वेळेस स्कॉर्चिंग येण्याची भीती असते, बरेच प्रॉब्लेम असतात. म्हणून पहिली फवारणी एकाच एक घ्या, दुसरी फवारणी एकाच 2 घ्या बेनिव्याच्या. अशा 2 फवारण्या तुम्ही रस किडीसाठी आणि नागाळीसाठी प्रतिबंधक म्हणून चांगल्या पद्धतीने घेऊ शकतात. नंतर एक सीड स्प्राउट 5234 किंवा 1261 आणि त्याच्याबरोबर रिलीज फेरस ही तुमची दुसरी फवारणी असणार आहे कीटकनाशका नंतरची. तिसरी फवारणी जी आहे ती तुम्हाला ह्या स्टेजला घ्यायची आहे. तुम्हाला स्लाइडमध्ये जे पिक्चर दिसते, फ्लॉवरिंग मोठ्या प्रमाणात दिसते, सेटिंग कुठंच नाही. लक्षात घ्या मला काय म्हणायचंय. एक साधारणतः 70-80% फ्लॉवरिंग तुमच्या प्लॉटमध्ये दिसायला लागली, फुलांची संख्या वाढायला लागली, त्याच वेळेस तुमच्या झाडाला कॅल्शियमची, बोरॉनची, झिंकची खूप मोठ्या प्रमाणामध्ये गरज असते. बरेच लोक स्टेज निघून गेल्यानंतर स्प्रेचा वापर करत असतात आणि त्याचा फायदा तुम्हाला दिसत नाही, होत नाही. मग कॅल्शियमची गरज नंतर आहे फळ सेट झाल्यावर नाही. तुम्हाला कॅल्शियमची गरज ह्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये, बोरॉनची गरज सुद्धा ह्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये आणि झिंकची गरज, सर्वात महत्वाची झिंकची गरज सुद्धा ह्या फ्लॉवरिंग स्टेजमध्ये लागत असते. मी सायंटिफिकली जास्त बोलायला गेलो तर वेळ जाईल, म्हणून ह्या स्टेजला तुम्हाला पहिला स्प्रे घ्यायचा आहे तो म्हणजे झिंकाबोर, कॅल्मिनो आणि मॅग्नेशियम सल्फेट. झिंकाबोर मध्ये झिंक आहे, बोरॉन आहे आणि कॅल्शियम सुद्धा आहे. पण कॅल्शियम दुय्यम अन्नद्रव्य असल्यामुळे त्याचं प्रमाण जास्त लागत असल्यामुळे तुम्हाला सेपरेट अॅमिनो ऍसिड बेस कॅल्मिनोचा वापर करायचा आहे. मित्रांनो, तुम्ही जर कॅल्शियम जमिनीतनं दिलं तर त्याची अवेलेबिलिटी होत नाही. मग तुम्हाला इथं स्लाइड मध्ये दिसतंय की फळ्याच्या खाली काळा डाग येतो. त्याच्यानंतर बरेच जण मग कॅल्शियमचे स्प्रे देतात, कॅल्शियम क्लोराईडचे स्प्रे देतात, बरेच बरेच प्रयोग करत असतात. तर त्यावेळेस तुम्ही कितीही प्रयोग केले तरी तुम्हाला रिझल्ट भेटणार नाही. म्हणून प्रतिबंधक म्हणून तुम्हाला ह्या कॉम्बिनेशनचा वापर पहिला स्प्रे साधारणतः 30 दिवसाच्या आसपास घ्यायचा आहे. लागवडीनंतर 30 दिवसाच्या आसपास पहिला स्प्रे तुम्हाला झिंकाबोर, कॅल्मिनो, मॅग्नेशियम सल्फेट. आणि मित्रांनो, तुम्हाला कंटिन्यू फ्लॉवरिंग, कंटिन्यू प्रॉपर सेटिंग आणि काळा डाग न येणे, म्हणजे ही समस्या मेजर पावसाळ्यामध्ये टोमॅटो बागायतदारांना ही भासत असते, येत असते. त्याच्यासाठी तुम्हाला ह्या कॉम्बिनेशनचा वापर दर 12 ते 15 दिवसाला करत राहायचा आहे. एकदम स्वस्त आणि मस्त कॉम्बिनेशन आहे. तुम्हाला याचं कॉम्बिनेशनचा वापर जर केला तर त्या प्लॉटमध्ये जमीन आसमानचे फरक तुम्हाला दिसतील. झिंकाबोर, प्रॉपर झिंक जाणार त्या स्टेजला, बोरॉन जाणार जेवढं पाहिजे तेवढं आणि कॅल्शियम जाणार. आणि अॅमिनो ऍसिड चिलेट तर का कॅल्शियम वापरायचं, कारण कॅल्शियमचं वहन होण्यासाठी तिथे अॅमिनो ऍसिडची गरज असते, तिथं बोरॉनची गरज असते. म्हणून या कॉम्बिनेशन मधनं बोरॉन पण भेटून जातं कॅल्शियमला आणि अॅमिनो ऍसिड पण भेटून जातात, जे की तुमच्या झाडाची मेटाबॉलिक ऍक्टिव्हिटी पण वाढवतात आणि प्रोटीनची निर्मिती पण करतात आणि ह्या अन्नद्रव्यांना एका भागामधनं दुसऱ्या भागामध्ये किंवा एका पानामधनं दुसऱ्या पानामध्ये किंवा पानामधनं फळाकडे घेऊन जाण्याचं काम हे अॅमिनो ऍसिड खूप चांगल्या पद्धतीने वाहक म्हणून करत असतात. म्हणून ह्या कॉम्बिनेशनचा वापर करायचा आहे आणि त्याच्याबरोबर मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः एकरी 500 ग्राम
किंवा 200 लिटर पाण्याला 500 ग्राम तुम्ही वापरायचे. पहिला स्प्रे तुम्हाला सांगितला, दुसरा स्प्रे तुम्हाला सांगितला, तिसरा स्प्रे हा आहे साधारणतः 30व्या दिवशी तुम्हाला घ्यायचे आणि ह्या फवारणीची तुम्हाला रिपीट करायचं आहे दर 15 दिवसाला. नाही 12 दिवसाला पॉसिबल झालं तर दर 15 दिवसाला तुम्हाला हा स्प्रे रिपीट करत राहायचा आहे. खुडे निघाले, 2 खुडे निघाले का एक स्प्रे घ्यायचा आहे, 2 खुडे निघाले का एक स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्याने तुमची नवीन ब्रँचेस, नवीन फ्लॉवरिंग, नवीन सेटिंग, झाडाचं आयुष्य या सर्व गोष्टी तुमच्या मेंटेन राहण्यासाठी मदत होईल. त्याच्यानं झिंक भेटणार, कॅल्शियम भेटणार, बोरॉन भेटणार, मॅग्नेशियम भेटणार, सल्फर भेटणार, पोटॅशियम भेटणार. हे 6 अन्नद्रव्य तुम्हाला ह्या कॉम्बिनेशन मधनं भेटतात. एकदम सेट कॉम्बिनेशन आहे. खूप छान पद्धतीने शेतकऱ्यांनी याचा वापर करायचा आहे किंवा काही बरेच शेतकरी करतायत. याचं प्रमाण झिंकाबोर 200 लिटरला 500 म्हणजे 2.5 मिली प्रति लिटर. कॅल्मिनो तुम्ही साधारणतः 0.5 ते 0.75 ग्राम प्रति लिटर पर्यंत घेऊ शकतात आणि मॅग्नेशियम सल्फेट साधारणतः 3 ग्राम प्रति लिटर पर्यंत तुम्ही घेऊ शकतात. अशा पद्धतीने 200 लिटर पाण्याला तुम्ही त्याचं प्रमाण घ्यायचंय. नंतर चौथी फवारणी मी तुम्हाला जी सांगणार आहे ती म्हणजे तुमच्या फुटव्यांची संख्या वाढवून फ्लॉवरिंगचं प्रमाण वाढवण्यासाठी तुम्हाला सर्वात महत्वाची आणि लास्ट फवारणी जी आहे ती म्हणजे होमन किंवा व्हॅटिला. व्हॅटिला म्हणजे आमचं नाटका म्हणून एक घटक आहे. तर तो नाटका म्हणून घटक त्याच्याबरोबर तुमचं 52-34 कारण आपल्याला फ्लॉवरिंगचं रूपांतर सेटिंगमध्ये प्रॉपर करायचंय. म्हणून तुम्हाला ही चौथी फवारणी. बघा 10-10 दिवसातनं मी फवारणी देण्याचा प्रयत्न केलेला आहे. 10-12 दिवसातनं एक फवारणी टोमॅटो सारख्या पिकाला घ्यायला काहीही हरकत नाही. चांगले भाव असतात, व्यवस्थित तुम्ही आता बरेच जण काय म्हणतात भाव कमी झाला का मग मी खर्च कमी करतो. तिथंच तुम्ही त्या टोमॅटो पिकाचं पूर्ण नुकसान करून देतात. कारण तुमचा खर्च तिथं कमी करायला गेले तुम्ही तर त्याचं नुकसान होतं, रोगाचा अटॅक वाढतो, किडींचा अटॅक वाढतो, अन्नद्रव्य बॅलन्स फॉर्म मध्ये भेटत नाही आणि तुमचं जे ऍव्हरेज असतं ते ऍव्हरेज घटून जातं. मित्रांनो तिथं 100, 150, 200 रुपये जरी भाव असेल आणि तुम्ही जर ऍव्हरेज चांगलं काढलं तर तुम्हाला टोमॅटो पिकामध्ये चांगला पैसा होऊन जातो. म्हणून पावसाळ्यामध्ये चांगल्या पद्धतीने न्यूट्रिएंट मॅनेजमेंट फवारणीद्वारे करणं गरजेचं असतं. कारण मुळी खराब असते, वॉटर लॉगिंग असतं, एरेशन जमिनीमध्ये चांगलं नसतं, म्हणून जमिनीमध्ये दिलेले अन्नद्रव्य पिकाला चांगले उपलब्ध होत नसतात. म्हणून जमिनीमधनं अन्नद्रव्य ते पीक घेऊ शकत नाही. फवारणीद्वारे त्याचा वापर जर तुम्ही केला तर त्याचा फायदा होत असतो. म्हणून फक्त 4 फवारण्या मी तुम्हाला महत्वाच्या कालावधीमध्ये देण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्यामध्ये व्हॅटिला 250 मिली प्रति लिटर, प्रति 200 लिटर, 05234 साधारणतः 750 ते 1 किलो पर्यंत तुम्ही प्रति 200 लिटर पाण्यामध्ये घेऊ शकतात. काही अडचण नाही. आणि झिलबोर म्हणजे बोरॉन ह्या स्टेजला बोरॉनची खूप मोठ्या प्रमाणात गरज असते. झिंका बोरमधनं बोरॉन गेलेलं आहे आणि परत इथं तुमचं दुसऱ्या वेळेस बोरॉन जाणार आहे. 2 स्टेजमध्ये प्रॉपर जर बोरॉन गेलं तर पोलन ट्यूबची ग्रोथ चांगली होते. पोलन जर्मिनेशन चांगले झाले तर त्या पोलनमुळे तुमचं परागीभवन चांगलं होतं आणि परागीभवन चांगलं झालं तर ऑटोमॅटिकली सेटिंग चांगली होते. प्रॉपर सेटिंग होण्यासाठी तुम्हाला हे 2 स्प्रे कॅल्मिनो झिंकाबोर आणि दुसरा व्हॅटिला प्लस 52-34 प्लस बोरॉन असं कॉम्बिनेशन तुम्हाला घ्यायचंय. आणि ह्या कॉम्बिनेशनचा वापर तुम्ही गरजेनुसार फुलांची संख्या वाढवण्यासाठी पुढे घेऊ शकतात. पण झिंगाबोर कॅल्मिनोचा वापर तुम्हाला रिपीट करायचा आहे. आता पहिला स्प्रे 30 दिवसाला घेतला, दुसरा स्प्रे तुम्ही 45-50 दिवसाला घ्या, तिसरा स्प्रे 70-75 दिवसाला घ्या. असं दर 15 दिवसात तुम्हाला झिंकाबोर कॅल्मिनो मॅग्नेशियम सल्फेटचा वापर करायचाच आहे. तुम्ही त्याचा वापर एका प्लॉटमध्ये करा आणि एका प्लॉटमध्ये करू नका. तुम्हाला त्याचे रिझल्ट डोळ्याने दिसतील. काही अडचण नाही. नंतर ह्या सर्व होते न्यूट्रिएंट मॅनेजमेंट फवारणीद्वारे असेल किंवा जमिनीद्वारे असेल बऱ्यापैकी कव्हर करण्याचा आपण प्रयत्न केलेला आहे बॅलन्स फॉर्म मध्ये. आता लास्ट जी गोष्ट येते ती म्हणजे रस शोषक कीड आणि रोग. मित्रांनो रोगवरती मी जास्त बोलणार नाही, थोडस 2-5 मिनिटात सांगतो. टोमॅटोवरती भुरी, त्याच्यानंतर अर्ली ब्लाइट ज्याला आपण लवकर येणारा करपा म्हणतो, नंतर लेट ब्लाइट ज्याला आपण उशिरा येणारा करपा म्हणतो, किंवा पावसाळ्यामध्ये असे कँकर सारखे म्हणजे आपण त्याला म्हणतो की बॅक्टेरियल कँकर, असे फळावरती असे बारीक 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 काळे डाग आलेले दिसतात. तर ते सुद्धा पावसाळ्यामध्ये खूप मेजर समस्या ही उद्भवत असते. ह्या 3-4 रोगांवरती आपण कॉन्सन्ट्रेशन देऊन लक्ष देणं गरजेचंच आहे. रोगांना कधीही प्रतिबंधक म्हणून कंट्रोलमध्ये ठेवण्याचा प्रयत्न करा. मी एक तुम्हाला सिंपल एक टिप देतो, ती म्हणजे बघा टोमॅटो पिकाच्या समजा पावसाळ्यामध्ये जर लागवड झाली तर ती पाऊस चालू असतो, रिमझिम पाऊस चालू असतो आणि पावसाच्या वातावरणामध्ये व्यवस्थित उघड आपल्याला भेटत नाही, सूर्यप्रकाश व्यवस्थित भेटत नाही आणि त्याच्यामुळे आंतरप्रवाही बुरशीनाशक आपण जेव्हा मारतो तेव्हा प्रॉपर सूर्यप्रकाश असणं गरजेचं असतं. सूर्यप्रकाश जर प्रॉपर नसेल तर पर्णरंध्र बंद असतात तुमच्या पानाचे. पर्णरंध्र जर बंद असतील तर तुमचं ते आंतरप्रवाही बुरशीनाशक, आंतरप्रवाही कीटकनाशक आतमध्ये जात नाही आणि मग ते पाऊस आला का ते वाया जात असतं. म्हणून पावसाळ्यामध्ये
कधीही जास्त करून तुम्हाला कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा वापर करायचा आहे. त्याच्यामध्ये M45 असेल, अँट्रॅकॉल असेल, Z78 असेल, परत तुमचं कॅप्टन असेल, हे जे झायरम असेल, झायनेम म्हणजे तुमचं Z78. तर ह्या ज्या कॉन्टॅक्ट फंगिसाइड आहेत, ह्या कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा वापर तुम्हाला प्रतिबंधक म्हणून करायचा आहे. प्रतिबंधक शब्द लक्षात घ्या. रोग येण्याच्या अगोदर, नंतर अर्ली ब्लाइट आला, नंतर तुम्ही Z78 मारा, संचार मारा किंवा अजून नेटिव्ह मारा, फॉलिक्युलर अँट्रॅकॉल मारा. एवढं मारून सुद्धा तुम्हाला 100% कंट्रोल भेटत नाही. भेटला तर भेटला, थोडाफार स्टॉप होतो, वातावरण परत फेवरेबल आलं तो वाढतो. आपल्या झाडामध्ये रोग येऊच नये याच्यासाठी तुम्हाला प्रतिबंधक म्हणून बुरशीनाशकाचा वापर करायचा आहे. याच्यामध्ये मेजर 2 जे डिसीज येतात, अर्ली ब्लाइट आणि लेट ब्लाइट. आता याच्यामध्ये जो लेट ब्लाइट येतो, याला आपण उशिरा येणारा करपा म्हणतो, हा सुद्धा फायटोप्तेरा आहे. फायटोप्तेरावरती संचार 40 खूप चांगल्या पद्धतीने काम करतं. म्हणून तुम्हाला जेव्हाही कॉन्टॅक्ट फंगिसाइड तुम्ही घेणार आहे, म्हणजे समजा तुम्ही M45 मारणार आहे, तुम्ही संचार प्लस M45 मारा. दर 15 दिवसाला तुम्ही संचार प्लस अँट्रॅकॉल मारा. संचार प्लस कॅप्टन एकदम बेस्ट कॉम्बिनेशन आहे. संचार प्लस कॅप्टन तुम्ही कॉम्बिनेशन मध्ये मारा किंवा Z78 प्लस संचार घेऊ शकतात. अशा कॉम्बिनेशन मध्ये तुम्ही दर 15 दिवसाला संचारचा जर स्प्रे टोमॅटोमध्ये जर ठेवला विथ कॉन्टॅक्ट फंगिसाइड. कॉन्टॅक्ट फंगिसाइड का? कारण तुमचा पाऊस पडला, पावसामध्ये वातावरण निर्माण झालं, वातावरण निर्माण झाल्यामध्ये तिथं तुमच्या त्या बुरशीचे जीवाणू तयार, बुरशीचे स्पोर्स तयार झाले आणि समजा वातावरण उघडलं, ड्रायनेस आला, पाणी जिरायला लागलं, तर ते पाणी पानामध्ये जिरतं आणि त्या पानाबरोबरच ते तुमचे जे स्पोर्स असतात, जे बुरशी असते ती पानामध्ये एंट्री करते. समजा तुम्ही जर अंतरप्रवाहीपेक्षा जर कॉन्टॅक्ट फंगिसाइड म्हणजे स्पर्शजन्य बुरशीनाशक जर मारत राहिले, तर समजा पाऊस पडलाय, पान तुमचं ओलं आहे, मग त्याला सुकण्याची वाट बघू नका किंवा कोरडं होईल मग मारू असं नाही. तुम्ही पान ओलं असेल, व्यवस्थित मोकळं झालंय, पण पान ओलं आहे, पानावरती थोडस आर्द्रता आहे, अशा वेळेस तुम्ही बिंदास्त कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा वापर करू शकतात. म्हणजे पानावर जी बुरशी आहे पाणीमध्ये, कारण उमायसिटीज ज्या फंगाय जास्त असतात, त्या फंगाय पानाद्वारे पाणीद्वारे पानामध्ये एंट्री करत असतात आणि तिथंच तुम्हाला कंट्रोल करायचं असतं त्यांना. म्हणून या अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट सारख्या बुरशींना पानामध्ये एंट्रीज होऊ द्यायची नाही. त्याच्यासाठी तुम्ही साधे साधे बुरशीनाशक मारायचे, अजिबात महागडे फंगिसाइड मारण्याच्या बंद्यात पडायचं नाही. M45, अँट्रॅकॉल, कॅप्टन, झायनेब, परत लिक्विड बेसमध्ये एक आहे कुमानेल. तर अशा कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा वापर तुम्ही एक संचार 40 बरोबर तुम्ही कॉन्टॅक्टमध्ये घेऊन आणि या कॉम्बिनेशनचा वापर जर दर 15-20 दिवसाला जर ठेवत राहील, डोळे झाकून तुम्ही हा कॉन्टॅक्ट फंगिसाइडचा स्प्रे दर 15 दिवसाला ठेवायचा म्हणजे ठेवायचा. वातावरण खराब असेल तर तुम्हाला 8 दिवसाला सुद्धा घ्यावं लागेल. अशा पद्धतीने तुम्ही ह्या अर्ली ब्लाइट, लेट ब्लाइट सारख्या रोगाचा तुम्ही कंट्रोलमध्ये आणू शकतात. भुरीसाठी मी थोडंसं सांगतो. भुरीला प्रतिबंधक म्हणून कंट्रोल करायचं असेल तर लागवडीनंतर साधारणतः 40-42 दिवसाच्या आसपास तुमचा पहिला भुरीचा स्प्रे झाला पाहिजे आणि त्याच्यानंतर 10 ते 15 दिवसांनी दुसरा. भुरी आली आणि नंतर स्प्रे मारू, हे जर तुम्ही डोक्यात ठेवलं तर तुमची भुरी प्लॉट मधनं कंट्रोल होत नाही. कारण थंडीचं वातावरण, लो टेम्परेचरमध्ये भुरी जास्त चाल करत असते. त्याच्यासाठी तुम्हाला प्रतिबंधक म्हणून आता जसं मार्केटमध्ये लुना आहे किंवा आपल्या कंपनीचं मेलकॉन सुपर म्हणून हेक्झाकोनाझॉल बेस ESC फॉर्म्युलेशन मधले प्रॉडक्ट आहे. तर तुम्ही याचा वापर भुरीसाठी 100% करू शकता. तुम्ही मेलकॉन सुपरचा वापर साधारणतः लागवडीनंतर 45 दिवसांनी, त्याच्यानंतर 10-15 दिवसांनी असे 2 स्प्रे जर तुम्ही मेलकॉन सुपर म्हणजे हेक्झाकोनाझॉल ESC फॉर्म्युलेशन, ESC म्हणजे त्याच्यामुळे फॉस्फोनिक ऍसिड 10% ऍडिशनल आपण देण्याचा प्रयत्न केलेला आहे, जेणेकरून तुमचं झाडाची प्रतिकारशक्ती वाढते आणि हेक्झाकोनाझॉल हे तुमचं चांगलं भुरीवरती बेस्ट काम करत असतं. त्याचं कॉम्बिनेशन तुम्ही संचार बरोबर घ्या किंवा अजून दुसरं कोणतं तरी त्याच्याबरोबर कॉन्टॅक्ट फंगिसाइड घ्या, जे की तुम्हाला भुरीला प्रिव्हेंटिव्ह मध्ये काम करेल. तर मेलकॉन सुपर हे भुरीसाठी तुम्ही वापरा आणि संचार बरोबर तुम्ही कॉन्टॅक्ट फंगिसाइड घेऊन तुम्ही अर्ली ब्लाइट आणि लेट ब्लाइटला तुम्ही कंट्रोलमध्ये ठेवू शकता. पण भुरीसाठी तुम्हाला प्रतिबंधक म्हणून लागवडीनंतर 40-42 दिवसाला पहिला स्प्रे घ्यायचा आहे आणि नंतर 10 ते 15 दिवसांनी दुसरा स्प्रे घ्यायचा आहे. मग लुनावी तुम्ही एखादा चेंज म्हणून तिथं वापरू शकतात. म्हणजे बेनिवियाचे 2 स्प्रे, लुनाचे किंवा मेलकॉन सुपरचे 2 स्प्रे तुम्हाला हे प्रतिबंधक म्हणून स्टेजनुसार द्यायचे आहेत आणि नंतर तुम्ही दर 15 दिवसाला, 10 दिवसाला एक कॉन्टॅक्ट फंगिसाइड आणि त्याच्याबरोबर संचार 40 याचा वापर तुम्ही करू शकता. या पद्धतीने रोगाचं व्यवस्थापन, किडींचं व्यवस्थापन, त्याच्यामध्ये लाल कोळी असेल, त्याच्यानंतर थ्रिप्स असेल, मावा असेल, तुडतुडा असेल, किडी जे असतात ना, या किडींना प्रतिबंधक म्हणून कंट्रोल करण्याची गरज नाही. दिसतंय तुम्हाला
त्यावेळेस तुम्ही साधं चांगलं कीटकनाशक आणा आणि त्याचा वापर करा. मित्रांनो, ह्या ज्या फवारणी मी तुम्हाला ज्या सांगितल्या, या फवारणीमध्ये एकच गोष्ट मी तुम्हाला सांगेल की सर्वात महत्वाचं ते म्हणजे प्रत्येक स्प्रेमध्ये तुम्ही ऑर्सिल म्हणून जे सिलिकॉन बेस्ड जे स्प्रेडर आहे त्याचा वापर करा. म्हणजे पावसामध्ये जे तुमचे जे फंगीसाईड असतात किंवा अन्नद्रव्य तुम्ही फवारणीद्वारे वापरतात ते तुमचं निघून नाही जायला पाहिजे किंवा त्याचा लॉसेस नाही व्हायला पाहिजे, त्याचा कार्यक्षमता त्याची चांगली व्हावी याच्यासाठी तुम्ही ऑर्सिलचा वापर तर फवारणीमध्ये ठेवायचा आहे. या पद्धतीने बेसल डोस असेल किंवा रोप व्यवस्थापन असेल किंवा लागवडीच्या वेळेस काळजी असेल, अंतर असेल, या सर्व गोष्टींचा प्रॉपर जर तुम्ही वापर केला तर 100% तुम्हाला टोमॅटो पीक कमी खर्चामध्ये व्यवस्थित काढता येईल, व्यवस्थित तुम्ही त्याचा वापर करू शकतात. तर काही प्रश्न असतील तर ते आपण आता नंतर घेऊ, कारण टाइम खूप झालेला आहे. जवळजवळ 1.25 तासाचं आपलं सेशन झालेलं आहे. मी तुम्हाला प्रश्नाचे उत्तर कमेंट बॉक्समध्ये जे आलेले ते तुम्हाला नंतर स्टेप बाय स्टेप देण्याचा प्रयत्न करणार आहे. माझा नंबर इथं तुम्हाला प्रत्येक याच्यामध्ये स्लाइडमध्ये किंवा खाली स्क्रोलमध्ये दिसतच होता. तुम्ही त्या नंबरवरती मला तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकतात. काही प्रश्न असतील ते विचारू शकतात. तुम्हाला जर शेड्यूल पाहिजे असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नंबर टाकू शकतात. तिथं तुम्हाला शेड्यूल भेटून जाईल. या पद्धतीने बेसल डोस, ड्रिप मॅनेजमेंट, स्प्रे मॅनेजमेंट, अन्नद्रव्य बॅलन्स फॉर्म मध्ये कसं वापरायचं टोमॅटोमध्ये, शॉर्ट आणि स्वीट मध्ये मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुम्ही शांत चित्ताने मला ऐकून घेतलं. समजा ऐकलं जर पूर्ण नसेल तर शांत चित्ताने परत तुम्ही व्यवस्थित ऐकावं आणि त्याचा वापर करण्याचा प्रयत्न करावा. एवढं बोलून मी थांबतो. धन्यवाद.